सर्वजण उपस्थित आहात. प्रथमतः मी या ऑनलाईन शिक्षणक्रम कार्यक्रमाच्या दृष्टीनं महत्त्वपूर्ण सूचना प्रथमतः देतो. प्रथमतः दामिनी मॅडम, आपणास विनंती आहे की आपण या प्रोग्रामचं यूट्यूब लाईव्ह देखील सुरू करत आहोत. तर मला वाटतं आता यूट्यूब लाईव्ह तुम्ही सुरू केलं तरी चालेल. हो सर. त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांसाठी आणि अध्यापकाचार्यांसाठी सूचना अशा आहेत की आपण या ऑनलाईन कार्यक्रमामध्ये प्रथमतः आपण आपलं जे नाव आहे ते नाव रिनेम करून घ्यायचं आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं नाव हे मोबाईलचं कोड नंबर वगैरे दिसत आहे, तिथं आपण स्वतः आपलं आडनाव आणि इनिशियल टाकायचं आणि त्याच्या पुढे आपल्या अध्यापक विद्यालयाचं शॉर्टमध्ये नाव टाकायचं आहे. त्यानंतर दुसरी सूचना, संपूर्ण सेशनच्या दरम्यान जरी आपल्याला काही शंका असतील तरी आपण हँड रेस करून आपण वेटिंगमध्ये थांबू शकता. आम्ही 1 बाय 1 प्रत्येकाला सेशन संपल्यानंतर आपल्या सूचना किंवा आपलं मत मांडायला संधी देणार आहोत. कृपया कोणीही सेशन सुरू असताना मध्येच माईक ऑन करू नये. त्याचबरोबर तिसरी सूचना, जर कुणाला चॅट बॉक्स मार्फत देखील काही प्रश्न मांडायचे असतील तर आपणाला ती देखील एक संधी या ठिकाणी उपलब्ध आहे. चॅटबॉक्सच्या सहाय्याने देखील आपण आपली मत किंवा आपली सूचना किंवा आपला प्रश्न आपण मांडू शकता. संपूर्ण सेशन दरम्यान ज्यावेळेस तज्ज्ञ किंवा प्रमुख अतिथी इतर बोलत असतील त्यावेळेस सर्वांना विनंती असेल की आपण आपला माईक ऑफच ठेवूया. फक्त जे बोलणारे असतील त्यांचाच माईक ऑन राहील. तर मला वाटतं ह्या काही महत्त्वपूर्ण सूचना आहेत. साधारणपणे 3:04 झालेले आहेत. मॅडम चालू करूया का? हो सर, चालू करा. चालू करूयात. आलेत साहेब पण आलेत, आता चालू करूयात. ओके ओके, सुरू करू. सर्वांना नमस्कार. प्रादेशिक विद्या प्राधिकरण नाशिक तथा जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था नाशिक मार्फत D.El.Ed ऑनलाईन शिक्षण विकास कार्यक्रम, हा कार्यक्रम प्रथमतःच आपण जिल्ह्यामध्ये, माझी अशी माहिती की राज्यामध्ये देखील आपण प्रथमतःच या ठिकाणी आयोजित करत आहोत. आपल्या सर्वांना माहीत आहे की कोविड-19च्या प्रसारामुळे मागील वर्षभर आपण ऑनलाईन शिक्षण घेत आहोत. बहुतेक विद्यार्थी हे ऑनलाईनच शिक्षण घेत आहेत. ऑफलाईन खूप कमी प्रमाणामध्ये आपण विद्यालयापर्यंत पोहोचलेला आहात. आणि मागील वर्षी जो प्रथम वर्ष आणि द्वितीय वर्षाचा रिझल्ट लागला त्यामध्ये असं आमच्या निदर्शनास आलेलं आहे की विद्यार्थ्यांचा अनेक विषयांचा रिझल्ट अतिशय कमी प्रमाणात लागलेला आहे. या सर्व बाबींचा विचार करून D.El.Ed नाशिकनं सर्व विद्यार्थी तसेच अध्यापकाचार्य आपल्या सर्वांसाठी हा ऑनलाईन आपण प्रथम टप्प्यावर विषय न्याय अध्ययन अध्यापन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणार आहोत. त्याचबरोबर शिक्षणातील विविध नवीन विचार प्रवाह असतील, त्याचबरोबर नवोपक्रम, कृती संशोधन या सर्व बाबीचं मार्गदर्शन आपण या उपक्रमाच्या माध्यमातून करणार आहोत. तर अशा या महत्त्वपूर्ण उपक्रमासाठी, आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्वप्रथम संस्थेच्या उपसंचालिका सन्माननीय रत्नप्रभा भालेराव मॅडम यांचं मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो की त्यांनी अशा प्रकारच्या प्रोग्रामची सूचना मांडली. ही संकल्पना देखील मॅडमचीच आहे आणि या संकल्पनेला मागील 8 ते 15 दिवसापासून सतत त्या संदर्भात मीटिंग, चर्चा करून आज हा कार्यक्रम आपण या ठिकाणी प्रत्यक्ष घेत आहोत. त्याबद्दल पुन्हा एकदा मॅडमचे या ठिकाणी मी स्वागत करतो. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपणाला आज जे प्रमुख अतिथी लाभलेले आहेत ते डॉक्टर विलास पाटील साहेब, सहसंचालक SCRT पुणे. हे अतिशय तज्ज्ञ अतिथी आपल्याला आज लाभलेले आहेत की एक हुशार व्यक्तिमत्व, व्यासंगी व्यक्तिमत्व आणि D.El.Ed मधील आम्हा सर्व अधिकाऱ्यांचे एक खंबीर असे आधारस्तंभ, असं एक महान व्यक्तिमत्व आपणाला आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून लाभलेलं आहे. मी या ठिकाणी डॉक्टर विलास पाटील साहेबांचं देखील D.El.Edच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो. त्याचबरोबर D.El.Edचे सर्व वरिष्ठ अधिव्याख्याता, त्याचबरोबर सर्व अध्यापक विद्यालयाचे प्राचार्य, सर्व अध्यापक विद्यालयाचे अध्यापकाचार्य, आजचे तज्ज्ञ मार्गदर्शक शिंदे सर, पवार सर आणि सर्व अध्यापक विद्यालयाचे प्रथम वर्ष व द्वितीय वर्षाचे सर्व विद्यार्थी
आपणा सर्वांचं मी आजच्या या कार्यक्रमामध्ये जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो. यानंतर आदरणीय बालेराव मॅडम यांना विनंती करतो की आपण या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं. आदरणीय बालेराव मॅडम. नमस्कार सर्वांना. पाटील साहेब, परत एकदा नमस्कार. आजच्या या कार्यक्रमासाठी आपण आवर्जून या ठिकाणी उपस्थित आहात, आम्हाला मार्गदर्शनही करणार आहात आणि वेळोवेळी आपलं मार्गदर्शन आम्हाला मिळतच असतं. आजच्या या कार्यक्रमाचे थोडक्यात मी प्रस्तावित करते साहेब आपल्या समोर की गेल्या वर्षीपासून आपण जसा पॅन्डेमिक सुरू झाला तसा बरेचसे प्रयोग हे आपले ऑनलाईन चालू आहेत आणि आपण प्रत्येक व्यावसायिक असतील, विद्यार्थी असतील, पालक असतील, या सर्वांसाठी काही ना काही ऑनलाईन कार्यक्रम घेऊन येतच आहोत. गेल्या वर्षभराच्या अनुभवाने ऑनलाईन कार्यक्रमांच्या संदर्भातील जे काही यश अपयश आहे ते आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. परंतु कोणत्याही परिस्थितीमध्ये, प्रतिकूल परिस्थितीमध्ये धडपड करणं हे तर आपलं कर्तव्यच ठरतं. आणि त्यामुळे एक विचार असा होता की आपण सगळ्यांसाठी ऑनलाईन कार्यक्रम काही ना काही घेऊन येतो आहोत. परंतु आपलाच डाएटचा एक भाग असणारे सेवापूर्व विभाग जो आहे त्याच्यामध्ये इन्क्लूड असणारे जिल्ह्यातील सर्व अध्यापक विद्यालय, त्यांचे प्राचार्य असतील, त्याचबरोबर अध्यापकाचार्य आहेत आणि त्यांचे सर्व आपले विद्यार्थी जिल्ह्यातील, या सगळ्यांना आपण कुठेतरी थोडंसं या ऑनलाईन विचार मंच असेल किंवा ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे याच्यातून काही सुविधा देणं किंवा याच्यातून त्यांच्यापर्यंत पोहोचणं हे कुठेतरी थोडंसं कमी होतं असं मला वाटत होतं. आणि म्हणून एक विचार आमच्या डोक्यात होता की आपण ह्या ऑनलाईन टीचर्स साठीच काहीतरी करावं ऑनलाईन मध्ये. परंतु परत जेव्हा आता सूचना आली, अधिसूचना आली परीक्षा परिषदेची, त्यावेळेस एक लक्षात आलं की आपण शिक्षकांसाठी तर करूयात, वेळ आहे, परंतु आता मुलांच्या समोर 2 महिन्याच्या आत परीक्षा येऊ घातलेली आहे, प्रथम वर्ष आणि द्वितीय वर्ष. त्यातून द्वितीय वर्षाच्या विद्यार्थ्यांना तर परीक्षा न देता आपण पुढे आणलेलं आहे. प्रथम वर्षाची मुलं आत्ताच एंटर झालेली आहेत डिसेंबरमध्ये. तर या सगळ्या परिस्थितीमध्ये ह्या मुलांनी परीक्षेला कसं सामोरं जायचं आणि मग त्यांच्यामध्ये एक कुठेतरी आपण एक धैर्य निर्माण करणं हे आपल्या खऱ्या अर्थाने व्यावसायिक नैतिकता ठरते. आणि म्हणून एक विचार आला की 2 महिन्यांचा कालावधी हातात आहे, तर आपण जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्यांमध्ये आपले जे अध्यापकाचार्य आहेत पूर्ण नाशिक जिल्ह्यातील अध्यापक विद्यालयातील, त्यातील ज्येष्ठ अनुभवी आणि त्यामध्ये असणारे व्यासंग हे पाहून आपण काय करूयात की या सगळ्या विद्यार्थ्यांना एका प्लॅटफॉर्म वरून पूर्णपणे त्यांना मार्गदर्शन करूयात. ही एक त्याच्या पाठीमागची आमची थोडीशी माझी पण आणि आमच्या सर्वच डाएट मधील माझे अधिकारी, सहकारी या सगळ्यांची एक चिंता होती आणि त्याच्या संदर्भाने आम्ही विचार करत होतो. त्याचबरोबरीने मागे एक प्रोग्राम आपण जो महिला दिनाच्या निमित्ताने घेतलेला होता, तो खरा तर प्राथमिक आणि माध्यमिक विद्यार्थ्यांसाठी होता. परंतु आमच्याकडे खूप उत्साहाने काम करणारे सगळे सहकारी आहेत माझे आणि त्यांनी एक विचार मांडला की मॅडम आपण यांच्यासाठी घेतो आहोत तर आपल्या अध्यापक विद्यालयाच्या मुलांसाठी का घ्यायचं नाही. मग आपण हे अध्यापक विद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी सुद्धा असंच केलं की त्यावेळेस आपण काही कविता असतील किंवा त्यांचे जे काही उत्स्फूर्तपणे त्यांनी निर्माण केलेले काही काव्य असेल याचं एक काव्य वाचन स्पर्धा आपण अध्यापक विद्यालयांसाठी ठेवली. आणि त्यात मिळालेला मुलांचा प्रतिसाद पाहिल्यानंतर असं वाटलं की या मुलांसाठी काहीतरी करणं गरजेचं आहे. ह्या दोन्ही गोष्टी आम्हाला कारणीभूत ठरल्या आजचा हा प्लॅटफॉर्म तयार करण्यासाठी. आणि म्हणून मग सर्वच अध्यापक विद्यालयातील सर्व ज्येष्ठ अध्यापकाचार्य असतील, प्राचार्य असतील, या सगळ्यांच्या सहकार्याने एक 8-10 दिवसापासून आम्ही ह्या प्लॅटफॉर्मसाठी तयारी केली आणि कसं ठेवायची, त्याची रूपरेषा काय असावी, या सगळ्या गोष्टींचा अगदी डिटेलमध्ये सगळ्यांची चर्चा करून अभ्यास केला. आणि त्याच्यानंतर आज प्रत्यक्षात या ठिकाणी आपण या प्लॅटफॉर्मचं उद्घाटन आदरणीय सहसंचालक महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद डॉक्टर विलास पाटील साहेब यांच्या हस्ते आज आपण हे उद्घाटन करत आहोत. मला या ठिकाणी सांगायला खूप एक हे वाटतं की आपण खूप सारं D.Ed साठी करत होतो सर. जेव्हा नवीन बॅच आपली आली तेव्हा आपण खूप हिरिरीने अध्यापक विद्यालयांच्या तपासण्या असू देत, अध्यापक विद्यालयांचं अकॅडमिक सपोर्ट असू देत किंवा अध्यापक विद्यालयाच्या संदर्भातली सर्व कामकाज असू देत, या सगळ्यांमध्ये आपण खूप सारं काम केलेलं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून तो जो अनुभव पाठीशी आहे त्याच्यावरून आत्ताची परिस्थिती पाहिली तर थोडीशी प्रतिकूलता त्याच्यामध्ये नक्की आलेली आहे. ती कुठेतरी घालवण्यासाठी आणि एक थोडासा का होत नाही पण एक दिलासा म्हणतो आपण अध्यापक विद्यालयांना, त्यातील विद्यार्थ्यांना मिळावा याच्यासाठी डाएटने काम करणं आजही गरजेचंच आहे. डाएट काम करतच आहे, परंतु सद्यस्थितीमध्ये आपल्याकडेही अध्यापक विद्यालयाचे विद्यार्थी नसल्यामुळे किंवा D.Ed चे विद्यार्थी नसल्यामुळे
थोडंसं का होत नाही, पण आपलं त्यांच्याकडे दुर्लक्ष होतं हे असं मला गेल्या 2 वर्षापासून वाटत होतं. आणि म्हणून मग यांच्यावरही काम करणं गरजेचं आहे. कारण आपण आत्ताच्या इन सर्व्हिस शिक्षकांबरोबर तर काम करतो आहोत, परंतु येऊ घातलेल्या शिक्षकांना सुद्धा या सगळ्या गोष्टी समजणं याच्यासाठी पण काम करणं आवश्यक आहे. आणि म्हणून मग आपण नाशिक जिल्ह्यामध्ये तर असे प्रयत्न सतत काही ना काही ऍक्टिव्हिटीजच्या माध्यमातून हे सुरू ठेवलेले आहेत. आणि त्याच दृष्टिकोनातून ह्या पॅन्डेमिकचा कुठला तरी वेगळा प्रतिसाद या मुलांवरती होऊ नये किंवा पडू पण नये, पण एक सकारात्मकता त्यांच्यामध्ये निर्माण व्हावी या संदर्भाने हा एक केलेला प्रयोग आहे. तर आज आपण या ठिकाणी उपस्थित आहात. निश्चितपणे आपले अनुभव आणि आपले विचार आम्हाला मार्गदर्शक ठरणार आहेत. मी सर्व अध्यापकाचार्य, नंतर अध्यापक विद्यालयाचे प्राचार्य, आमचे नाशिक जिल्ह्यामधील सर्व प्रथम वर्ष आणि द्वितीय वर्षाचे सर्व विद्यार्थी, त्याचबरोबर डाएट मधील माझे सर्व ज्येष्ठ अधिव्याख्याता सहकारी, अधिव्याख्याता, विषय सहाय्यक आणि सर्व डाएट टीम यांच्याकडून आपलं पुनश्च एकदा स्वागत करते आणि फार वेळ न घेता आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक इथे थांबवते आणि पुढील सूत्र सदगीर साहेबांकडे देते. धन्यवाद. धन्यवाद मॅडम. यानंतर मी डॉक्टर अनिल गौतम साहेबांना विनंती करतो की त्यांनी आजचे प्रमुख अतिथी डॉक्टर विलास पाटील साहेब यांचा अतिथी परिचय करून द्यावा. गौतम साहेब. सर्वांना नमस्कार. आजचे आपले जे अतिथी आहेत ते आमच्या सर्वांचे प्रेरणास्त्रोत असलेले डॉक्टर विलास हिंदूराव पाटील साहेब. हे राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे या ठिकाणी सध्या सहसंचालक या पदावरती कार्यरत आहेत. साहेब यापूर्वी प्राचार्य म्हणून कोल्हापूर, सांगली, चंद्रपूर या ठिकाणी त्यांनी काम केलेलं आहे. त्यांचं या कालावधीतलं काम खूपच उल्लेखनीय होतं, प्रेरणादायी होतं आणि आजही साहेब आमच्यासाठी प्रेरणादायी आहेत. साहेबांचा सुरुवातीचा जो काळ आहे, सुरुवातीला त्यांनी 2 वर्ष माध्यमिक शिक्षक म्हणून काम केलं. नंतर 12 वर्ष हे B.Ed कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून त्यांनी कामकाज केलेलं आहे. सरांचं शिक्षण MA, M.Ed, M.Phil, PhD आहे. मराठी विषयामध्ये त्यांनी PhD मिळवलेली आहे. त्यांच्या PhDला PhDच्या प्रबंधासाठी खूप काही पुरस्कार हे मिळालेले होते. सरांचा व्यासंग खूप दांडगा आहे, खूप अभ्यासू आहेत. आता आपल्या सर्वांना त्यांच्या बोलण्यातनं त्यांची विद्वत्ता ही नक्कीच जाणवेल, दिसेल. आज साहेब आपल्या सर्वांना, विशेषतः विद्यार्थ्यांना या पॅन्डेमिकच्या काळामध्ये अभ्यास कसा करावा, अभ्यासाचं महत्त्व काय आणि त्याचबरोबर D.Ed च्या विद्यार्थ्यांनी कशा पद्धतीने अभ्यास केला पाहिजे आणि त्यामुळे आपल्या सर्व D.Ed कॉलेजेसच्या विद्यार्थ्यांचा हा निकाल नक्कीच वाढीस लागू शकेल. सरांचे प्रेरणादायी विचार ऐकण्यासाठी आम्ही सर्वच जण उत्सुक आहोत. सरांचा एवढासा अल्पसा परिचय या ठिकाणी देऊन मी थांबतो. धन्यवाद. धन्यवाद गौतम साहेब. मला वाटतं डॉक्टर विलास पाटील साहेब हे इतकं मोठं व्यक्तिमत्व आहे की इतक्याशा अल्पच्या परिचयानं साहेबांचा आपल्याला परिचय पूर्ण होणार नाही, परंतु त्यांच्या प्रत्यक्ष वाणीतून आपल्या सर्वांना नक्कीच त्यांचा परिचय येईल. मी आदरणीय डॉक्टर विलास पाटील साहेब यांना विनंती करतो की साहेब आपण आपलं मार्गदर्शनपर मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. डॉक्टर विलास पाटील साहेब. सर्वांना नमस्कार. प्रादेशिक विद्या प्राधिकरण नाशिक यांचे मार्फत आयोजित केलेल्या आजच्या D.Ed.च्या ऑनलाईन व्यावसायिक विकास कार्यक्रमाच्या निमित्तानं या कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेले आपल्या संस्थेचे प्राचार्य आदरणीय रत्नप्रभा भालेराव मॅडम, त्याचबरोबर उपस्थित असलेले संस्थेतील अधिकारी सदगीर सर आहेत, गौतम सर आहेत, अन्य सर्व वर्ग 1चा ज्येष्ठ अधिव्याख्याता असलेला स्टाफ, अधिव्याख्याता म्हणून उपस्थित असलेले सर्व अधिकारीगण, संस्थेतील अन्य सर्व विषय सहाय्यक, आणखी कर्मचारी बंधू आणि भगिनी, त्याचबरोबर सर्व अध्यापक विद्यालयाचे प्राचार्य, शिक्षक, त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे असे भविष्यकालीन ज्यांच्या हातामध्ये देशाच्या शिक्षण विभागाची सर्व सूत्र असणार आहेत, असे सर्व उद्याचे शिक्षक बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम या कार्यक्रमाला मी मनापासून शुभेच्छा देतो. अशा प्रकारचा आयोजन केलेला हा महाराष्ट्रातला पहिलाच प्रयोग नाशिक डाएटनं आपल्या समोर आता घेऊन आलेले आहेत आणि खूप चांगल्या प्रकारचं काम करणारी एक
वेगळी संस्था म्हणून नाशिक डाएटचा उल्लेख आपल्याला करावा लागेल. या निमित्तानं आपण सर्वजण एकत्रित आहोत. ही व्यवसायमाला आणखी अशा प्रकारची व्याख्यानाचा कार्यक्रम आपला सातत्यपूर्ण सुरू राहणार आहे आणि परीक्षेला आपण चांगल्या प्रकारे सामोरं जावं आणि परीक्षेमध्ये आपल्याला चांगल्या प्रकारचं यश प्राप्त व्हावं या दृष्टीनं या डाएटचा प्रयत्न आहे. मला सर्व विद्यार्थी बंधू भगिनींना असं सूचित करायचं आहे की आपण जे शिक्षण घेत आहोत याचा एकमेव उद्देश असा आहे. शिक्षण या शब्दामध्ये क्षण असा शब्द आहे, शिक्षण. तर आपल्या सर्वांचे क्षण आनंदात गेले पाहिजे. भूक लागल्यानंतर आपण पैसे खाऊ शकत नाही आणि भुकेला पोटात पैसे जास्त, खिशात पैसे जास्त आहेत म्हणून पोटातल्या भुकेपेक्षा जास्त खाऊ शकत नाही. तर शिक्षण हे आपल्याला सर्वांना सुखी समृद्ध आनंदी जीवन जगता यावं यासाठी शिक्षणाची प्रक्रिया ही आजन्म सुरू असते. शिक्षण ही न संपणारी गोष्ट. तर मी किती चांगला होऊ शकेन, सुखी होऊ शकेन, समृद्ध होऊ शकेन याच्यासाठी आपण शिक्षण घेत असतो. बऱ्याच वेळा माणसाला प्रश्न पडतो श्रीमंत व्हावं की समृद्ध व्हावं. तर श्रीमंत होण्यात मजा नाही आहे, समृद्ध होण्यामध्ये मजा असते. तर रोज एक पाऊल आपण पुढे टाकायचं, रोज स्वतःमध्ये एक वेगळा गुण आपण आणायचा आणि मग आपण एक दिवशी समृद्ध होत असतो. मग ते परीक्षेतल्या गुणाच्या बाबतीत असेल, पर्सनॅलिटीच्या बाबतीत असेल, अन्य कुठल्याही क्षेत्रात विचार केला, रोज एक नवीन पाऊल टाकायचं आणि त्या दृष्टीनं आपण दिशायुक्त जर वळण घेत राहिलो, आपली दिशा नक्की जर असेल तर आपण जिथं इप्सित आपलं जे साध्य करायचं आहे ते आपल्याला होऊ शकतं. त्यासाठी सर्व D.Ed.च्या विद्यार्थ्यांनी असं विचारात घेतलं पाहिजे की निसर्ग आपल्याला चेहरा देतो, आपण त्याला ओळख करून द्यायची असते. आपल्या पर्सनॅलिटीला आपण ओळख करून द्यायची की मी कोण आहे, कुठे आहे आणि कसा आहे. त्यासाठी आपल्याला शिक्षण आवश्यक आहे. देशाची प्रगती ही विज्ञान आणि शिक्षण या दोन्ही गोष्टीतून होत असते आणि देशाची संपत्ती भूगर्भातील खनिज नसते, तर देशाची खरी संपत्ती त्या देशातील ज्ञान आणि कौशल्य ही त्या देशाची खरी संपत्ती असते. आपल्याकडं नॉलेज किती आहे, स्किल किती आहेत, कुठल्या प्रकारची विषयाची तयारी आहे, वृत्ती कोणत्या प्रकारची आहेत, तत्व कोणत्या प्रकारचे आहेत, मूल्य कोणत्या प्रकारचे आपण सांभाळतो, ह्याच्यावर भविष्य आपलं सगळं अवलंबून असतं. म्हणून ज्या ज्ञानाचा सातत्यानं विचार करतो त्या ज्ञानाच्या 5 पायऱ्याच्या क्रमानं आपण पुढे वाटचाल करत राहावं. ज्ञान म्हणजे इन्फॉर्मेशन ज्याला म्हणतो, माहिती म्हणजे नॉलेज ज्याला म्हणतो, अंतरंग म्हणजे इनसाइट ज्याला म्हणतो, दूरदृष्टी म्हणजे फोरसाइट ज्याला म्हणतो, दिव्य दृष्टी म्हणजे व्हिजन ज्याला म्हणतो आणि शहाणपण म्हणजे विजडम ज्याला म्हणतो. अशा ज्ञान प्रवासाच्या 5 पायऱ्या क्रमशः आपण पार करत पुढे गेलं पाहिजे. आपण केवळ ज्ञान मिळालं म्हणजे आपण मोठं झालो असं नाही, तर माहिती, अंतरंग, दूरदृष्टी, दिव्य दृष्टी आणि शहाणपण असा आपला ज्ञानाचा प्रवास सुरू राहिला पाहिजे. तर या दृष्टीनं आपण ज्ञानाच्या प्रवासामध्ये ज्ञानापेक्षा शहाणपणा कसा आपला होईल आणि आपल्या अंगी शहाणपणाची गुण कशी येतील यासाठी आपण विचार केला गेला पाहिजे. शिक्षण ही शर्यत नाही तर ती मॅरेथॉन आहे. बऱ्याच जणांचा समज असतो की माझं D.Ed झालं की मला शिक्षण पुरे असतं किंवा मी नोकरी लागलो की माझं शिक्षण झालं पूर्ण. माझं ध्येय फक्त एवढं लिमिट असून चालणार नाही. शिक्षण शर्यत नाही तर ती मॅरेथॉन आहे. शर्यत जिंकायची असेल तर ते अंतर कमी असतं, मॅरेथॉनसाठी अंतर जास्त असतं. शर्यतीमध्ये ताकद लावावी लागते, मॅरेथॉनमध्ये विचार तिथं कारणी लावावा लागतो, ध्येय लागतं मॅरेथॉनसाठी. आणि जीवन ही शर्यत नाही तर ती मॅरेथॉन आहे. जीवन 1 वर्षाचं नसतं. शर्यतीसारखं 1 तासाची 100 मीटरची शर्यत जशी असते तसं लाईफ नाही. लाईफ दीर्घ असतं आणि दीर्घ पल्ल्याची शर्यत मॅरेथॉन आपल्याला जिंकायची असते जीवनाची. त्याची पायाभरणी शिक्षण करत असतं. म्हणून विद्यार्थ्यांना माझी विनंती आहे, गुण म्हणजे गुणवत्ता नव्हे तर आपल्या अंगी कोणती कौशल्य आहेत, वृत्ती कोणती आहे, मूल्य कोणती आहेत, तत्वे कोणती आहेत, त्याला आपण गुणवत्ता म्हणायचं. तर D.Ed.च्या सर्व विद्यार्थ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवावी, ज्ञान जर मिळवायचं असेल तर ज्ञान मिळवण्याच्या अनेक गोष्टी अनेक विचारवंतांनी सांगितलेल्या आहेत. आमच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हातकणंगले तालुक्यामध्ये हुपरी एक गाव आहे. त्या गावामध्ये मराठीतला सर्वश्रेष्ठ पंत कवी होऊन गेला वामन पंडित. तुम्ही नाव ऐकून आहात त्यांचे. त्या वामन पंडिताचा एक श्लोक आहे
केल्याने देशाटन पंडित मैत्री सभेत संचार शास्त्र ग्रंथ वाचून या मनुजा चातुर्य तसे फार. या श्लोकाचा अर्थ असा आहे, तो असं म्हणतो, केल्याने देशाटन ज्ञान प्राप्त करायचे असेल तर आपली जागा सोडली पाहिजे. सगळं काही D.Edच्या एका पुस्तकात, एका गाईडमध्ये, एका नोट्समध्ये ज्ञान सामावलेलं नाही. आणि म्हणून ज्ञान मिळवायचं असेल, ज्ञानासाठी वेड व्हायला पाहिजे आणि परीक्षेच्या पुढे जाऊन ज्ञान मिळवलं पाहिजे. परीक्षा पास होणे ही सोपी गोष्ट आहे. आमच्या घरामध्ये सध्या एक मुलं आहे, 2 वर्ष झालं घरी अभ्यास करतं आणि बॅचलर डिग्रीला दोन्ही वर्षाला त्यानं 100 पैकी 100 गुण काढलेले आहेत अनेक विषयामध्ये. त्याचा स्कोर आतापर्यंतचा 96 आहे. म्हणजे BScचा स्कोर 96 त्या मुलानं केलेला आहे. त्यातल्या त्याच्या आवडीच्या विषयात त्यानं 100 गुण काढलेले आहेत. आम्ही म्हणतो या परीक्षेतल्या गुणाला महत्व नाही. हे गुण ज्यावेळी व्यवहारात आत्मसात करता येतील त्यावेळी ते ज्ञान प्राप्त होईल. पण त्या मुलाचं एक वैशिष्ट्य आहे, व्हिडिओ ऐकणार, सगळी माहिती करणार, वेगवेगळे रेफरन्सेस ऐकणार, तज्ञांशी चर्चा करणार आणि अशा पद्धतीनं ज्ञानात दररोज भर घालत असतं ते मूल. म्हणून त्याला इतकी चांगली अचिव्हमेंट करता येऊ शकली. आणि त्या मुलाचं वैशिष्ट्य आहे की ते स्वयं अध्ययन करतं. D.Edच्या विद्यार्थ्यांनी आता एक ही गोष्ट आपल्यामध्ये आणायला हरकत नाही की आता आपलं अध्यापक विद्यालय ह्या पॅन्डेमिक सिच्युएशनमुळे बंद आहे. आपण स्वतः अभ्यास केला पाहिजे आणि स्वतः अभ्यास करायचा असेल तर मग त्या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे, केल्याने देशाटन. आपण आपली जागा सोडली पाहिजे आणि आपली जागा सोडली तरच आपल्याला त्या गोष्टीपर्यंत पोहोचता येऊ शकेल, अन्यथा आपल्याला त्या गोष्टीपर्यंत पोहोचता येऊ शकणार नाही. म्हणून ज्ञानप्राप्तीचा पहिला मार्ग आहे, तुम्ही तुमची जागा सोडा, ज्याच्याकडे ज्ञान आहे त्याच्यापर्यंत जा, हा पहिला मार्ग आहे. दुसरा मार्ग आहे पंडितांशी मैत्री करा. सगळ्या अध्यापक विद्यालयातले प्राध्यापक, प्राचार्य वगैरे यांचे फोन नंबर तुमच्याकडे आहेत, त्यांच्याशी संपर्क साधा आणि तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणीवर चर्चा करा. अभ्यासाच्या अडचणी ते तुम्हाला क्ल्यू देतील आणि त्या पद्धतीने आपल्याला अभ्यास चांगला करता येऊ शकेल. हा दुसरा मार्ग आहे, पंडितांशी मैत्री करणं. तिसरा मार्ग आहे सभेत संचार करणं. जिथं जिथं ऑनलाईन काय प्रकारची सेशन चालू आहेत, ऑनलाईन कोणत्या प्रकारची माहिती मिळत असते, तर त्या सभेमध्ये सुद्धा आपण संचार केला पाहिजे. तिथं जाऊन अटेंड केली पाहिजे, ऑनलाईन का असेना. तिथून सुद्धा ज्ञानप्राप्ती होऊ शकेल. आणि शेवटचा मार्ग वामन पंडितांनी असं सांगितलेला आहे, पुस्तकांचं वाचन करा. आपण आपल्या विषयाची संदर्भ ग्रंथ सामग्री वाचली पाहिजे. दुर्दैवानं आजकाल विद्यार्थ्यांचं वाचन कमी झालेलं आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला गाईड, नोट्स, शॉर्ट पद्धतीचे मार्ग पाहिजे असतात, मार्ग पाहिजे. तर शॉर्ट पद्धतीनं जाऊन मोठं यश गवसने घालता येत नाही. D.Edच्या परीक्षेकडे केवळ मास्तरकी म्हणून पाहू नये. तर हे D.Edचा कोर्स हा सगळ्या क्षेत्रात उतरण्याचा पहिला मार्ग आहे. तो ज्याला IAS व्हायचंय त्याला पहिल्यांदा D.Ed व्हावं लागेल, ज्याला तहसीलदार व्हायचंय त्याला D.Ed व्हावं लागेल. म्हणजे कुठल्याही क्षेत्राकडे जाता येण्यासाठी आवश्यक पार्श्वभूमी तयार करणारा एक प्लॅटफॉर्म म्हणून आपल्याला D.Edच्या अभ्यासाकडे बघावं लागेल. त्या दृष्टीनं मुलाची व्यक्तिमत्वाची सर्वांगीण तयार करण्यासाठी हा D.Edचा अभ्यासक्रम अतिशय उपयुक्त ठरतो. आणि म्हणून शास्त्रग्रंथांचं वाचन करा, वेगवेगळे संदर्भ गोळा करा. गाईड टाईप लिहिलेले टेक्स्टबुक वाचू नका. संदर्भ पुस्तकांची खूप काही गोष्टी आपल्याकडे असतात. मी ज्यावेळी B.Edला होतो किंवा M.Edला होतो त्यावेळी त्या विषयाला जेवढी पुस्तकं इंग्रजीमध्ये आणि मराठीमध्ये आणि हिंदीमध्ये छापलेली आहेत, अशी 20-20, 25-25 पुस्तकं मी माझ्याकडे घ्यायचो. मी कुठल्याही गुरुजींची नोट्स वापरत नव्हतो. वर्गात दिलेलं मी लिहून घेत नव्हतो. त्यांना म्हणायचं की हे तुम्ही फक्त पास व्हायपुरतं लिहून देताय, आम्हाला नंबरात यायचंय. आणि आम्हाला नंबरात नाही यायचंय केवळ, आम्हाला त्या विषयाचं सांगोपांग ज्ञान प्राप्त झालं पाहिजे. म्हणून 20-25 पुस्तकं आम्ही अभ्यासायचो. अर्थात अभ्यासाची सुरुवातच आमची जून पासून असायची, परीक्षा कधीतरी एप्रिलला असायची. पूर्ण वेळ अभ्यास करणे, कॉलेज सुटल्यानंतर 8-10 तास अभ्यास करणे आणि त्या विषयाची मास्टरी मला आली पाहिजे, हा दृष्टिकोन ठेवलेला होता. आणि आम्हाला मार्गदर्शन करणारे गुरु सुद्धा त्या प्रकारचे होते. आंतरराष्ट्रीय कीर्तीची अशा प्रकारची आमची अभ्यासिका आणि आमचं ग्रंथालय सुद्धा त्या प्रकारचं होतं. मागेल ते पुस्तक आम्हाला तिथं उपलब्ध होत होतं, म्हणून आम्हाला त्या गोष्टी शक्य झाल्या. मला तुम्हाला D.Edच्या सर्व छात्राध्यापकांना एवढं सुचवायचं आहे की तुम्ही वाचन करा. वाचलेलं शॉर्ट मध्ये लिहिता आलं पाहिजे. शॉर्ट मध्ये लिहून पण चालत नाही. ज्या गोष्टी अवघड आहेत त्याची मित्राबरोबर चर्चा केली पाहिजे. आपण काय वाचलं ते पुस्तक मिटवून डोळे झाकून त्याचं चिंतन सुद्धा करता आलं पाहिजे.
आपण वाचलेले जे काही मुद्दे असतात ते मुद्दे कधी 20, 30, 40, 50 आम्ही तर 250 मुद्दे लक्षात ठेवण्याचा पराक्रम त्या काळामध्ये केलेला होता. तर हे लक्षात कसं ठेवायचं, त्याच्यासाठी त्याचं डिकोडिंग करावं लागतं. आणि अशा पद्धतीने जर करू लागलो तर आपल्याला त्या विषयाबद्दलचं प्रेम वाटायला लागतं. तुम्हाला विषय जोपर्यंत आवडणार नाही तोपर्यंत आपल्याला अभ्यास करण्याची इच्छा होत नाही. म्हणून त्या विषयामध्ये आवड निर्माण केली पाहिजे. जे करायचंय त्यात आवड निर्माण केली पाहिजे. जे आवडतं ते करून चालत नाही. आणि म्हणून आपण मनापासून हा अभ्यास करण्यासाठी आपल्याला मार्गदर्शक उपलब्ध आहेत. आपले प्राचार्य महोदय सर्व सुविधा द्यायला तयार आहेत. त्या दृष्टीने आपण चांगला अभ्यास करावा. अजून 2 महिने भरपूर कालावधी आहे. तुम्हाला खूप चांगले मार्क्स पण मिळतील. मार्क्स मिळवणं ही सोपी गोष्ट आहे. कुठल्याही परीक्षेत मार्क्स मिळवणं ही खूप सोपी गोष्ट आहे. प्रश्न नीट कळाला आणि प्रश्नाचा आशय नीट कळाला आणि इथं काय अपेक्षित उत्तर आहे हे जर डोक्यात घेतलं आणि थोडंसं चिंतन जर विचारात घेतलं तर आपण खूप काही मार्क काढू शकतो. याच्याबाबत आपल्याला तज्ञ मार्गदर्शक सुद्धा वेगवेगळ्या क्लुप्त्या देऊ शकतील, स्ट्रॅटेजी देऊ शकतील. आपण त्या दृष्टीनं तयारी करावी आणि अजून 2 महिने आहेत. अभ्यास चांगला करावा. काही शंका असतील तर आपल्या मार्गदर्शकांना विचाराव्यात. एवढं या निमित्तानं सांगतो. तुम्हाला परीक्षेबद्दल सुयश चिंततो आणि मला संधी दिल्याबद्दल मी आभार व्यक्त करतो आणि माझं मनोगत इथं थांबवतो. धन्यवाद. धन्यवाद साहेब. आपलं बहुमोल असं मार्गदर्शन आम्हा सर्वांना आणि सर्व प्रथम वर्ष व द्वितीय वर्षाच्या विद्यार्थ्यांना या निमित्त झालं. जसं की साहेबांनी शिक्षणाचं महत्त्व सांगताना ज्ञानापेक्षा शहाणपण हे आपलं कसं वाढेल यासाठी खरं शिक्षण घेतलं पाहिजे किंवा शिक्षणाकडे बघितलं पाहिजे. शिक्षण ही रेस नसून तर ती मॅरेथॉन आहे. आपल्याला जसं आपलं जीवन हे शर्यत नाहीये तर ती मॅरेथॉन आहे, तशा प्रकारे शिक्षण देखील आपलं मॅरेथॉन आहे. त्या पद्धतीने आपण शिक्षणाकडे बघितलं पाहिजे. कंटिन्युअस चालणारी प्रोसेस आहे, म्हणजे निरंतर चालणारी ही शिक्षणाची प्रोसेस आहे, हे देखील साहेबांनी या ठिकाणी सांगितलं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्ञान प्राप्तीचे 4 मार्ग साहेबांनी सांगितले. मला वाटतं सर्व विद्यार्थ्यांनी जर हे ज्ञान प्राप्तीचे 4 मार्ग अवलंबले तर आपण आपल्या जीवनामध्ये यशस्वी तर व्हालच, परंतु एक चांगलं व्यक्तिमत्व घडण्यासाठी आपल्या सर्वांना याचा निश्चितच खूप फायदा होईल. साहेबांनी या ज्ञानप्राप्तीचे 4 मार्ग सांगताना सांगितलं की केल्याने देशाटन, म्हणजे आपण विविध ठिकाणी भेट दिली पाहिजे, देशाटन केलं पाहिजे, प्रवास केला पाहिजे. त्यातनं आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचं ज्ञान मिळत असतं. दुसरा मार्ग सांगितला की पंडितांशी, विद्वानांशी चर्चा करायला पाहिजे. खूप सारे आपल्या आसपास, आपल्या जिल्ह्यात, आपल्या राज्यात तज्ञ व्यक्ती असतात, तर त्यांच्याशी आपण मैत्री केली पाहिजे. त्यानंतर तिसरा मार्ग सांगितला की सभेत संचार केला पाहिजे. आता जरी पॅन्डेमिक असला तरी अनेक प्रकारचे ऑनलाईन चर्चासत्र आपण भरवत असतो. त्या ऑनलाईन चर्चासत्राला आपण 100% तन मन धनाने उपस्थित राहिलं पाहिजे. त्याचबरोबर चौथा मार्ग सांगितला की पुस्तकांचं वाचन. जर पुस्तकांचं वाचन आपण निरंतरपणे करत गेलो तर नक्कीच वामन पंडितांनी सांगितलेल्या या ज्ञानप्राप्तीच्या 4 मार्गाद्वारे आपल्या सर्वांचं एक चांगलं व्यक्तिमत्व घडण्यास मदत होईल. धन्यवाद साहेब. पुनश्च एकदा जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेच्या वतीनं डॉक्टर विलास पाटील साहेबांचं मी पुन्हा एकदा या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि यानंतर पुढील कार्यक्रमाला आपण सुरुवात करूया. आजच्या या ऑनलाईन शिक्षण विकास कार्यक्रमामध्ये आपण 2 विषयांचं मार्गदर्शन ठेवलेलं आहे. त्यातला पहिला विषय आहे इंग्रजी भाषा संप्रेषण व अध्यापन पद्धती. ज्युनियर कॉलेज ऑफ एज्युकेशन दिंडोरीचे अध्यापकाचार्य शिवाजी शिंदे सर आपल्याला इंग्रजी या विषयाचं, इंग्रजी भाषा संप्रेषण व प्रभुत्व या संदर्भात मार्गदर्शन करणार आहेत. मी प्रथमतः शिंदे सरांना विनंती करतो की त्यांनी आपल्या विषयाचं मार्गदर्शन सुरू करावं. त्याचबरोबर आजचे दुसरे अतिथी त्यांचा देखील या ठिकाणी मी परिचय करून देतो. आजचे आपले दुसरे मार्गदर्शक आहेत श्री माणिकराव पवार सर, अध्यापकाचार्य, आदर्श अध्यापक विद्यालय नाशिक. तर पहिलं 45 मिनिटाचं इंग्रजी भाषा संप्रेषण व प्रभुत्व यावर मार्गदर्शन होईल आणि त्यानंतर शिक्षणातील नवीन विचार प्रवाह यावर मार्गदर्शन होईल. तर सर्व विद्यार्थ्यांनी या दोन्ही मार्गदर्शन सत्राचा पूर्णपणे लाभ घ्यायचा आहे. प्रथमतः मी शिंदे सर यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या मार्गदर्शन सत्राची सुरुवात करावी.
साहेब, एक सूचना कृपया आपण द्यावी असं विनंती करते, की अजूनही काही विद्यार्थी ऍडमिट होऊ इच्छित आहेत, तर त्यांना विनंती आहे की त्यांनी YouTube लिंकला जॉईन व्हावं. मी चॅटबॉक्स मध्ये लिंक टाकलेली आहे. सर्व विद्यार्थी, अध्यापकाचार्य आणि प्राचार्यांना विनंती आहे की आपलं 300चं झूमचं हे शेड्यूल आहे आणि यानंतर आपणाला YouTube लिंकद्वारे जॉईन होण्याची संधी आहे. तर तशी सूचना आपण सर्व अध्यापकाचार्य असतील, प्राचार्य असतील यांनी आपापल्या विद्यार्थ्यांना द्यावी. आपण ती सूचना सकाळी देखील दिलेली होती. अजूनही काही विद्यार्थी या ठिकाणी वेटिंगला आहेत, परंतु YouTubeच्या माध्यमातून आपण जॉईन होऊ शकता. त्यानंतर उशीर मॅडम, आपणाला एक विनंती आहे की शिंदे सर यांना को होस्ट करा. कदाचित त्यांचा माईक अनम्यूट असेल. शिंदे सर, आवाज येतोय? येस सर. थँक्यू सर. थँक्यू. ओके सर. शिंदे सर, तुम्ही काही शेअर पण करू इच्छिता का येस पीपीटी? मॅम. येस मॅम. हा, मग उर्मिला मॅडम त्यांना को होस्ट केलं पाहिजे, म्हणजे त्यांचे ते शेअर करू शकतात. हो येस हो. मॅम. थँक्यू. प्रथमतः मी आजच्या ह्या कार्यक्रमाचे मार्गदर्शक आणि आमच्या सर्वांचे लाडके श्रीयुत विलासराव पाटील, सहसंचालक SCRT पुणे यांचं मी आभार मानतो आणि मी स्वतःला असं धन्यवाद मानतो की त्यांच्या उपस्थितीत आज मला माझं हे पहिलं पुष्प या ठिकाणी गुंफता येतं. त्याचप्रमाणे आमच्या नेहमीच्या मार्गदर्शिका श्रीमती भालेराव मॅडम, ह्याही आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करतात. त्यांचंही मी प्रथमतः ऋण व्यक्त करतो. आणि कार्यक्रमाचे संयोजक आणि संयोजन करणारे श्रीयुत गौतम सर आणि सदगीर सर यांचंही मी ऋण व्यक्त करतो. आणि मी आजच्या माझ्या ह्या पहिल्या पुष्पाला या ठिकाणी सुरुवात करतो. प्रथमतः मी सगळे प्राचार्य आणि विद्यार्थ्यांना एक आवाहन करू इच्छितो की इंग्रजी विषयाचा आणि त्यातले त्यात F4 या विषयाच्या दुसऱ्या युनिटच्या संदर्भात मी आपल्यासमोर या ठिकाणी अतिशय महत्त्वाचे मुद्दे मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. हे मुद्दे मांडत असताना जर आपल्याला कुणाला शंका असेल तर निश्चित त्याचं नोट डाऊन करा आणि चॅट बॉक्समध्ये तुम्ही तो प्रश्न मला निश्चित पद्धतीने विचारू शकता. माझ्या या भाषणामध्ये मॅक्झिमम टाइम्स मी बायलिंग्वल लँग्वेजचा वापर करणार आहोत. कधी इंग्रजीचा वापर असेल तर कधी मराठीचा वापर असेल. तर या दोन्ही भाषांचा वापर करून मी तुमच्यासमोर या ठिकाणी माझं F4च्या संदर्भात विवेचन करणार आहे. माझी स्क्रीन जर सर्वांना दिसत असेल तर मला फक्त कुणीतरी येस म्हणा सो दॅट आय कॅन गो. दिसते. थँक्यू. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की F4 विषयामधला जर सगळ्यात जास्त अवघड जर कोणता युनिट असेल तर युनिट नंबर 2, फोनिक्स अँड फोनेमिक अवेअरनेस इन इंग्लिश. F4 विषयासाठी एकूण 4 युनिट्स आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत. त्याच्यापैकी सेकंड युनिट जे आहे यासाठी 10 मार्क परीक्षेमध्ये अलॉट केलेले आहेत. मित्रांनो, हा सगळा विचार करत असताना प्रामुख्याने आतापर्यंतचा जो काही माझा अध्यापनाचा अनुभव आहे, या अध्यापनाच्या अनुभवावरून मला असं प्रकर्षाने जाणवतं की ज्यावेळेस आपण अभ्यास करत असाल त्यावेळेस प्रश्नपत्रिका जो काही आतापर्यंत होऊन गेलेल्या आहेत त्या प्रश्नपत्रिकेचा जर त्या विद्यार्थ्यांनी बारकाईने अभ्यास केला तर मला वाटतं कोणताही विद्यार्थी या ठिकाणी नापास होऊ शकणार नाही. युनिट नंबर 2 या संदर्भात सिलेबसमध्ये जो काही प्रिस्क्राइब स्कोर्स पॅटर्न दिलेला आहे त्यामध्ये 4 महत्त्वाचे घटक या ठिकाणी दिलेले आहेत. या 4 घटकांमध्ये युनिट नंबर 1 सब टायटल नंबर 1 नेचर ऑफ इंग्लिश लँग्वेज याची एक्झाम म्हणजे समेटिव्ह 10 मार्काचं दिलेलं आहे आणि प्रॅक्टिकल हे 10 मार्काचे दिलेले आहेत.
त्यानंतर युनिट नंबर 2 मधला जो काय आहे फोनिक्स आणि फोनेमिक अवेअरनेस इन इंग्लिश लँग्वेज, समेटिव्ह 10 marks is allotted there and 20 marks is allotted for formative, that is the practical exam. Unit number 3, speaking and listening in English language, definitely summative is for 10 marks and formative is for 20 marks. And as far as the last unit is concerned, grammar and vocabulary of English language, summative examination 10 marks is allotted there and 10 marks is allotted for the formative exam. याचा अर्थ असा की लेखी परीक्षा ही आपली 40 मार्काची असेल आणि प्रॅक्टिकल परीक्षा ही आपली 60 मार्काची असेल. 40 मार्कांचं जर वेटेज पाहिलं तर प्रत्येक प्रकरणाला 10 मार्काचं या ठिकाणी परीक्षेमध्ये वेटेज दिलेलं आहे. आणि फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशनचा जर विचार केला तर युनिट नंबर 2 and unit number 3, 20 marks weightage is given for each and every unit there. And so remaining 2 units, unit number 1 and unit number 4, 10 marks are allotted in formative exam. So that is about the course pattern. Friends, as far as the second unit is concerned, just I am focusing only the second unit. And as far as this second unit is concerned there, it's very important that which sub-units or which units are very important there. Okay, so when you think about the scope of unit, the first one is speech mechanism. This is the first important thing. Second one is phonics and phonemic awareness. Third one is sound, pronunciation and trace. And the last one is about the intonations, that is fall and rise intonations. विद्यार्थी मित्रांनो, हे चारही घटक परीक्षेमध्ये 100% विचारले जातात. 100% विचारले जातात. मग आता कदाचित तुमच्या मनासमोर हा प्रश्न पडलेला असेल की यापैकी कोणत्या सब युनिट वरती आपल्याला फोकस करायचं आहे. मी तर तुम्हाला असं सांगेल की आपल्याला कोणत्याही एका भागाला स्पेशल वेटेज न देता या चारही भागांना स्पेशल वेटेज द्यायचे, सो दॅट यू कॅन गेट 10 मार्क्स आउट ऑफ 10. ओके, मग आता याच्यासाठी आपल्याला करावं काय लागणार आहे? अतिशय सोपी गोष्ट आहे विद्यार्थी मित्रांनो. जर खरोखर तुम्ही वही आणि पेन घेऊन बसलेला असाल आणि मी सांगितलेल्या पद्धतीने जर या युनिट नंबर सेकंडचा विचार जर केला तर मला वाटतं 1 ते 2 दिवसामध्ये तुमचा हे सेकंड युनिट संपून जाईल. and I think that there won't be any question regarding these 4 points. Okay, so as far as the scope of unit is concerned, let's go for the first point, that is the speech mechanism. One minute. ओके, सो आपल्याला सगळ्यांना माहिती असेल की 2016 साली आपला नवीन अभ्यासक्रम या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे आणि 2016 पासून युनिट नंबर 2 वरती आधारित जेवढे काही एक्झाम झालेले आहेत, म्हणजे 2016च्या 2 एक्झाम झाले, 17च्या 2 एक्झाम झालेल्या आहेत, 18च्या 2 एक्झाम झालेल्या आहेत आणि 19च्या 2 एक्झाम झालेल्या आहेत. अशा 5-6 क्वेश्चन पेपर मध्ये युनिट नंबर 2 वरती आधारित आणि त्यातली त्यात स्पीच मेकॅनिझम वरती आधारित आलेले प्रश्न हे तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. मित्रांनो, नोव्हेंबर 2019 ला एक प्रश्न आलेला होता, ड्रॉ द डायग्राम ऑफ स्पीच ऑर्गन्स अँड नेम देम, म्हणजे मागच्या एक्झाम मध्ये हा प्रश्न आलेला होता. नोव्हेंबर 18 मध्ये एक्सप्लेन द प्रोसेस ऑफ स्पीच प्रोडक्शन हा 3 मार्कासाठी प्रश्न आलेला होता. आणि जून 2017 मध्ये राईट द फंक्शन्स ऑफ ऑर्गन्स ऑफ स्पीच हा 4 मार्कासाठी ब्रॉड क्वेश्चन आलेला होता. मित्रांनो, आता तुमच्या लक्षात येत असेल की 2017 पासून ते 2019 पर्यंत, 2020 ला आपली फर्स्ट इयरची परीक्षा झालेली नाही, परंतु 2017 ते 2019 पर्यंत जेवढे काही प्रश्न फक्त आणि फक्त स्पीच मेकॅनिझम वरती विचारलेले आहेत ते 3 प्रश्न तुम्हाला या ठिकाणी दिसतात. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो, या 3 प्रश्नांच्या पलीकडे कोणताही प्रश्न
स्पीच मेकॅनिझम वरती विचारला जात नाही. दॅट्स रिअली इम्पॉर्टंट थिंग. प्लीज नोट इट डाऊन. So let's think about the speech mechanism and as far as these questions are concerned that. Okay. Let's go to the next point about these questions. The first question which was asked in 2019, that is draw the diagram of speech organs and name them. Speech organ ची तुम्हाला डायग्राम काढायची होती आणि डायग्राम काढल्यानंतर त्या जे काही महत्वाचे जे काही पार्ट्स ऑफ स्पीचचे जे काही ऑर्गन्स आहेत, बॉडी ऑर्गन, जस्ट वी हॅव टू आयडेंटिफाय देम अँड वी हॅव टू नेम देम. मित्रांनो, ही तुम्हाला ऑर्गन्स ऑफ स्पीचची डायग्राम दिसते. या डायग्राम मध्ये महत्वाचे पार्ट्स कोणकोणते आहेत, ऍटलिस्ट यू हॅव टू नेम देम. हे पहा, इथे टीथ दिसत असतील तुम्हाला. लिप्सला तुम्हाला या ठिकाणी नेमिंग करायचे, दोन्ही लिप्स, अप्पर लिप्स अँड लोअर लिप. ही जी काही या ठिकाणी दिसते दॅट इज द टंग अँड टंग इज डिवायडेड इंटू 4 पार्ट्स. टिप ऑफ द टंग, blade of the tongue, front tongue and back tongue. So these parts are very important and you must name them. मला वाटतं ही पहिल्यांदाच अशा पद्धतीचा प्रश्न 2019 साली विचारलेला होता. त्यामुळे याची फिगर ऑफ स्पीचचं घरी प्रॅक्टिस करा आणि प्रॅक्टिस करून त्याला नेमिंग कशा कशा पद्धतीने तुम्हाला देता येईल. दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट अँड आय थिंक दॅट इट्स अ सिम्पलेस्ट थिंग that to draw the organs of speech and just name them. ठीक आहे. लिप्सचं सांगितलं मी तुम्हाला, टीथचं सांगितलं, टंगचं सांगितलं. इथे ही नेझल कॅव्हिटी आहे. नंतर हार्ड पॅलेट तुम्हाला इथे दिसत असेल, सॉफ्ट पॅलेट दिसत असेल. एवढे नेमिंग करणं तुम्हाला गरजेचं आहे. इफ द क्वेश्चन ऑकर फॉर 2 marks, at least 4 नेमिंग शुड बी देअर. जर 2 मार्काला प्रश्न विचारला तर तुम्हाला 4 ऑर्गन्सची नावं त्या ठिकाणी लिहिणं अपेक्षित आहे. जस्ट दॅट्स वाय आय सजेस्ट यू प्लीज नोट डाऊन ऑल दीज थिंग्स अँड ट्राय टू मेन्शन और ट्राय टू नेम ऑल दीज नेम्स टू द स्पीच ऑर्गन्स. सो दिस इज इनफ फॉर द ऑर्गन्स ऑफ स्पीच. ओके. इफ द क्वेश्चन ऑकर्ड on the next point, yeah, this is very important as far as our exam is concerned here. मित्रांनो, ही एक गोष्ट प्रत्येकाने नमूद करून ठेवा की स्पीच ऑर्गन वरती आधारित 3 प्रश्न विचारले जाऊ शकतात. 3 प्रश्नाच्या पलीकडे कोणताही प्रश्न विचारला जाणार नाही. बिकॉज as far as the content is concerned, there only 3 questions can be formed there. So remember all these things. The second question, explain the process of speech production. यालाच दुसरा प्रश्न एक विचारला गेलेला होता आणि तो प्रश्न पण असा होता, एक्सप्लेन द फंक्शन ऑफ स्पीच प्रोडक्शन. दोन्हीही प्रश्नांचा अर्थ सारखाच आहे. as far as the content is concerned and answer is concerned, there just the only questions are asked differently, but the answer is one and the same. So just think about this, how one can write if the question occur such. Explain the process of speech production. I think that this is very important. Look at this first right side figure, so you can get the proper process of speech production. So try to understand at first what is the speech, how the sounds are produced, how speech production done when we start speaking something. Okay, just look at this figure. The figure starts from lungs, it goes to vocal cords, pharynx, then velum, oral cavity, nasal cavity, tongue, lips, passive articulators, and then speech. Okay. How one can produce a sound, that is very important part here. And one has to think about it very properly. Because if we produce a proper sound,
definitely there will be the proper production of sound. Okay, what I wrote here on the left side, speech organs. When I have to produce a sound, I have to use my speech organs. मी ज्यावेळेस एखादा बोलायचा प्रयत्न करतो त्यावेळेस बोलताना मला कोणकोणत्या ऑर्गन्सची, कोणकोणत्या बॉडी पार्टची आवश्यकता पडते बोलण्यासाठी. ओके, फॉर एक्झाम्पल, lungs is very important part, vocal cords are very important part, nasal cavity is important part, and mouth cavity is very important part. So these are the inner organs of our body which plays very important part when someone start producing any kind of sound. Okay, as far as the outer parts are concerned, यामध्ये प्रामुख्याने आपल्या तोंडाचा वापर होतो. तोंडामधले जे काही विविध अवयव आहेत त्यामध्ये आपले दात असतील, वरचे दात, खालचे दात असतील, अप्पर लिप्स अँड लोअर लिप्स असतील. Then we use the whole tongue. Tongue plays very important part. You know that when we produce any kind of sound, one of the most movable organs in our mouth is tongue. सगळ्यात जास्त ज्या अवयवाचा वापर केला जातो तो म्हणजे आपली जीभ. And sometimes there is always an objective type question in the exam, that which is the movable part in our mouth when somebody start uttering. So the answer is tongue. So the tongue is very important. Soft palate and hard palate. सॉफ्ट पॅलेट आपण त्याला म्हणूया टाळू. आपली जी वरचा भाग असतो तो टाळू. टाळूचे पण दोन भाग पडतात. एक सॉफ्ट म्हणजे एकदम असं मऊशार, मराठीत त्याला आपण टाळू म्हणूया असते, आणि एक हार्ड असते म्हणजे बरोबर आपल्या दात जिथे हिरडे असतात, हिरड्यांची जी बॅक साइड चालू होते, दॅट इज कॉल्ड द हार्ड पॅलेट. अँड हार्ड पॅलेट हॅज अ स्ट्रिप्स दॅट जस्ट लाईक अ स्पीड ब्रेकर्स. अँड व्हेन वी स्टार्ट producing any kind of sound, definitely hard palate and soft palates are used to have the production of sound. And when we think about the production of sound, remember when you have to write the answer of this question, definitely you have to write how the speech production take place. Just I am giving you one example. Okay, suppose I have to produce any kind of sound. At first, the air comes from the lungs. So that is the lung is the first one here. Lungs, air comes from the lungs, vibrating the vocal cords. Because we have the air which vibrates the vocal cords and then it comes into the mouth. So when it comes into the mouth, definitely when we have to produce a nasalized sound, air goes to the nasal cavity and there is the production of sound, nasalized sound. If it is oral sound, definitely nasal cavity closed there and the air comes out through the mouth, that is the oral sound. So when you start writing about the process of speech production, remember one thing, that you have to write how we can produce oral and nasalized sound, and you have to start from lungs and end with having the oral sound or the nasalized sound. So the key notes are given there. So these are the key notes. So you just can put into account that these are the key notes, and with the help of these key notes I have to write the answer of this question. Okay, so this is about the process of speech production, or this is about the function of speech production. Now next. Okay, friends, as far as the speech mechanism is concerned, I have covered 2 questions already. As far as the exams are concerned, definitely out of 3 there will be
1 or 2 questions. It might be given for the 2 marks or for 4 marks, but get to know that content should be supporting to that particular question. Now, as far as the scope of this unit is concerned, the second important point, and which has given really more weightage, and that's about the phonics and phonemic awareness. Friends, as far as the exams are concerned from 2017 up to 2019, these are the questions which are asked. The questions are, in November 2018, how will you create phonemic awareness in students? The question was asked for 2 marks. November 17, the simple question was that, what is phonetics? June 2018, explain the concept of syllable with examples. Weightage is 2 marks. June 2017 and 19, the question was asked, how will you create phonemic awareness in students? The weightage was 3 marks. And the last question, last year question, how can you create phonemic awareness in your students? The question was asked for 4 marks. Just be careful about these questions. If I say question number 1, question number 3 and question number 4, these 3 questions are one and the same. Only the way the questions were asked, somewhat extent a different way. Definitely the content of the first question, third, fourth question and fifth question, the contents are same, the words are same. Definitely the answer will be the same. And I assure you, मी तुम्हाला ही खात्रीपूर्वक सांगेल की पहिला प्रश्न, चौथा प्रश्न आणि पाचवा प्रश्न हे तिन्ही प्रश्न हेच विचारले जातात फोनिक्स आणि फोनेमिक अवेअरनेस वरती आधारित. येस, क्वेश्चन नंबर 2 आणि क्वेश्चन नंबर 3 हे दोन्ही प्रश्न अतिशय सोपे आहेत. इवन मी असं सांगेल तुम्हाला, क्वेश्चन नंबर 3 जो आहे जून 18 मध्ये विचारलेला आहे, एक्सप्लेन द कॉन्सेप्ट ऑफ सिलॅबल विथ एक्झाम्पल, हाही प्रश्न हा उरलेल्या 2-3 प्रश्नांच्या बरोबरीचा आहे. म्हणजे एक जर फोनेमिक अवेअरनेस तुम्हाला माहिती जर झाला तर मला वाटतं याच्यातला कोणताही प्रश्न तुम्हाला परीक्षेला अवघड वाटणार नाही. फक्त तुम्हाला how to create a phonemic awareness, that is very important part for you to understand and to write the proper content there. So just now we will focus on these questions, how the questions can be answered with proper examples. Yes. So friends, I'm very happy to tell you that these are the main keywords as far as the phonemic awareness is concerned there, and everyone has to focus there. Everyone has to focus. How will you create phonemic awareness in students? मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगेल विद्यार्थी मित्रांनो की या प्रश्नाच्या पलीकडे कोणता प्रश्न विचारला जाऊ शकणार नाही, कारण सगळ्यात जास्त जर मटेरियल असेल तर ह्याच फोनेमिक अवेअरनेसचं तुम्हाला आपल्या संदर्भ पुस्तकांमध्ये दिसून येईल. सिंपल थिंग, ट्राय टू अंडरस्टँड व्हाट एक्झॅक्टली phonemic awareness is. Okay, so try to understand what is phonic. I have written some sentences there. It is the ability to hear, identify and manipulate individual sounds. Ability to hear म्हणजे काहीतरी श्रवण क्षमतेच्या संदर्भात इथे दिलेली. Identify and manipulate individual sounds. Yes, it means sounds are very important there. When phonemic awareness is created among the students, एक लक्षात ठेवा, हा प्रश्न विचारलेला असा आहे, त्या प्रश्नाची भाषा थोडी समजून घ्या. How will you create phonemic awareness in your students?
तुमच्या विद्यार्थ्यांमध्ये फोनेमिक अवेअरनेस कशा पद्धतीने तुम्ही निर्माण करू शकतात, याचा अर्थ ऍप्लिकेशन बेसवरती हा प्रश्न आहे. इट्स नॉट अ नॉलेज क्वेश्चन. You have to find out your own tricks. You have to find out your own tricks creating phonemic awareness among students. So first of all, teacher has to think about the sounds, individual sounds. For example, the word I have written here as a beautiful word has 9 alphabets. So every alphabet has its own individual sound. We can call them as a phonemes too. For example, B, O, T, L. For example, just I am pronouncing only few of them. When I produce the sound B, B has its individual sound. And how that sounds can be created. It means that really it's a teacher's duty that he or she should produce a proper sound, because language can be learned initially by imitating the teachers, by listening very carefully. So teacher should. शिंदे सर एकच मिनिट. Yes sir. चॅट बॉक्स मध्ये काही मेसेज आहेत की आवाज येत नाहीये, तर मला वाटतं आवाज तर तुमचा क्लिअर आहे. जे कोणी चॅट बॉक्स मध्ये मेसेज टाकताय आवाज येत नाहीये, मला वाटतं तुमच्याकडे रेंजचा प्रॉब्लेम असेल. देर विल बी इश्यू ऑफ रेंज. तुम्ही रेंज मध्ये या. आवाज माझ्यामध्ये सर्वांना येत आहे. कंटिन्यू करा शिंदे सर. Yes, thank you sir. Yes. So beautiful word has 9 sounds, and every sound has every sound has its own individuality. प्रत्येक साऊंडला स्वतःच एक वेगळं असं महत्व आहे. So when I think about the phonemic awareness, think about the sound, only sound, not spelling at all, not the spelling at all. Okay. If I say, मी विद्यार्थ्यांना पहिली दुसरीच्या विद्यार्थ्यांना मॅक्सिमम शिक्षक हे रिपिटेशन्स देत असतो. रिपिटेशन फॉर व्हॉट? जस्ट दे हॅव टू क्रिएट द ॲबिलिटी टू हिअर. विद्यार्थ्यांना श्रवण क्षमता विकसित करायची विद्यार्थ्यांची, त्यांना आयडेंटिफाय करायला लावायचंय ते व्हॉट आर द डिफरंट साऊंड्स आर दॅट. जर मी डॉग म्हटलो तर DOG हे जरी स्पेलिंग असलं तर माय साऊंड इज टोटली डिफरंट. एव्हरी अल्फाबेट हॅड अ डिफरंट or individual sound. So the sounds that can be listened by the students and that can be imitated from them. So sounds create definitely phonemic awareness. म्हणून विद्यार्थ्यांना ज्यावेळेस आपण शिकवायचा प्रयत्न करतो त्यावेळेस आपण जो काही साऊंड तयार करत असतो तो अतिशय योग्य पद्धतीने असावा. त्याचं आर्टिक्युलेशन, त्याचं प्रोडक्शन हे योग्य पद्धतीनेच असायला पाहिजे. ओके, दॅट इज वन थिंग. सेकंडली, आय हॅव गिवन 2 एक्झाम्पल्स हिअर. Okay, I have written one sentence. Student can isolate sounds in a word when they can develop phonemic awareness. Okay, when and when you can say that students have created phonemic awareness among themselves. आपण विद्यार्थ्यांमध्ये ही क्षमता निर्माण झाली हे केव्हा म्हणणार? ज्यावेळेस त्या विद्यार्थ्यांनी तो शब्द ऐकल्यानंतर विद्यार्थी सांगतील की याच्यामध्ये 2 साऊंड्स आहेत, याच्यामध्ये 3 साऊंड्स आहेत, याच्यामध्ये 4 साऊंड्स आहेत. ज्यावेळेस विद्यार्थ्यांमध्ये ही क्षमता निर्माण होईल, then and then we can say that this is the teacher has successfully done creating phonemic awareness among students. Let's take some examples there. Yes, cat, C-A-T, consist, C-A-T. These are the 3 individual sounds there. Again, the word bat. The word bat has again the 3 alphabets there, and no doubt if there are 3 alphabets, 3 sounds are there.
पण ज्यावेळेस मी कॅट आणि बॅट म्हणतो त्यावेळेस विद्यार्थ्यांना हे लक्षात आलं पाहिजे की येस देर इज ओनली वन डिफरंट साऊंड इज युज्ड इन बोथ वर्ड. त्या दोन शब्दांमध्ये फक्त एकच साऊंड असा वेगळा दिसतोय. कॅट, बॅट, कॅट, बॅट. So k and b, these are the two different sounds. Remaining two sounds are one and same. When students will able to identify, then and then we can say that the teacher create phonemic awareness among themselves. So put into your mind that when you are creating phonemic awareness among your students, don't think that spellings are important there. I have written this statement there. No spelling important. Teacher should not give the importance to the spellings only. Orally, he should produce the sound and ask students to find out which is the different sound. And if they are able to identify the sounds, we can successfully say that I have created a phonemic awareness in my students. Okay, few 2-3 sentences are written there. Students can differentiate the different sounds. This is phonemic awareness. Okay, so how could I create phonemic awareness among my students? Some keywords are there. Teacher pronounce the word very slowly and ask students to listen it very carefully. This is the first thing that I have to do in the class. शिक्षकांनी अतिशय हळूवारपणे तो शब्द वाचला पाहिजे. तर त्या शब्दातला प्रत्येक साऊंड विद्यार्थ्यांच्या कानावरती पडला पाहिजे आणि त्यांच्या लक्षात आलं पाहिजे की या शब्दामध्ये एवढे एवढे साऊंड्स आहेत. सेकंड थिंग, habit to use proper organs of speech. To produce a sound, proper sound, definitely it depends upon your body organs, how you can use them. त्याला इंग्रजीमध्ये आर्टिक्युलेशन ऑफ साऊंड असं म्हणतात. मग मी काय केलं पाहिजे? फॉर एक्झाम्पल आय एम गिव्हिंग यू वन एक्झाम्पल. मला कॅट आणि बॅट ह्या दोघांमधला सी आणि बी चा आर्टिक्युलेशनचा फरक विद्यार्थ्यांना समजून सांगायचा आहे. सो व्हेन आय प्रोड्यूस द साऊंड कॅट, कॅट, बॅट, बॅट, कॅट, कॅट, बॅट, बॅट. सो कॅट मधला क आणि बॅट मधला ब याचं प्रॉपर प्रोडक्शन कसं करतो? तर ब चं प्रोनाउन्सिएशन करताना तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की अप्पर लिप्स अँड लोअर लिप्स कम्स टुगेदर. हा ओरल साऊंड आहे. ब हा ओरल साऊंड आहे. दोन्ही आपल्या लंग्स मधून हवा तोंडामध्ये येते, माउथ कॅव्हिटी मध्ये येते. माउथ कॅव्हिटी मध्ये आल्यानंतर प इट्स अ बायलॅबियल साऊंड. हा बायलॅबियल आहे. बायलॅबियल मीन्स अप्पर लिप्स अँड लोअर लिप्स कम्स टुगेदर. होठांच्या साह्याने हा शब्द उच्चारला जातो, हा साऊंड तयार केला जातो. दॅट्स वाय इट्स कॉल्ड अ बायलॅबियल साऊंड. हवा तोंडामध्ये गच्च भरली जाते. दोन्ही होठ, वरचा होठ आणि खालचा होठ एकमेकांना घट्ट चिकटलेले असतात आणि व्हेन वी रिलीज upper lips and lower lips, air goes out of the mouth and there is the production of sound b. So मी ब चा उच्चार करताना आणि अनेक विद्यार्थी आज मला असे दिसतात की न चा उच्चार करताना एन कधी करत नाही, एन नाही करत. हा नेझलाइज साऊंड आहे, ते तोंडानेच उच्चार करतात त्याचा. यन, यन. दिस इज नॉट द प्रॉपर प्रोडक्शन ऑफ साऊंड. यन, इट्स एन, इट्स अ नेझलाइज साऊंड. सो शिक्षकाने हे which organ is used to produce the sound, that should be proper guidance should be given to the students. That is very important part as far as this second point is concerned. And the third one, arrange the rhythmatic utterances. Yes, it's a really important thing. When I say cat, bat, there is a rhythmatic utterances. रिदम मेंटेन केलेला आहे, लयबद्धता त्याच्यामध्ये मेंटेन केलेली आहे, कारण शेवटचे वर्ड्स एकमेकाला रायमिंग आहेत. So students, remember one thing, that when the question occur in the exam, remember that when
phonemic awareness is there. Definitely give importance to the sounds. Write some examples. For example, I have written the word beautiful. I have written the word dog, cat, bat. Write all these examples there. And let us know that there are 9 sounds there. Every sound is different. In the word cat and in the word bat, though they are rhyming to each one, only the first sound is different. And when we have such kind of examples in the answer sheet, definitely आमचा तपासणारा शिक्षक त्या विद्यार्थ्याला पैकीची पैकी मार्क दिल्याशिवाय राहणार नाही. So put into your account that these are the main points as far as the phonemic awareness is concerned there. Okay. So we go to the next one. Yes. मी तुम्हाला सांगितलं की याच्यामध्ये 3 प्रश्न हे सारखे विचारले, ते 2 प्रश्न जे वेगळे आहेत त्याच्यापैकी एक सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे, व्हॉट इज सिलॅबल. मित्रांनो, ही कन्सेप्ट समजून घ्यायला थोडं तुमचं लक्ष माझ्याकडे असणं गरजेचं आहे. बिकॉज इफ यू अंडरस्टँड दिस कॉन्सेप्ट प्रॉपरली ना, आय डोंट थिंक दॅट देअर विल बी एनी क्वेश्चन as far as the exam is concerned there. Okay, just try to understand what is the definition is that. A syllable is a part of word that consists a single vowel sound and that is pronounced as a unit. Okay, व्याख्याचा आपण विस्तृत पद्धतीने नेक्स्ट याच्यामध्ये पाहूया. पहिला आपण एक्झाम्पल सोडून पाहूया so that we can cooperate examples with this definition. The word book. बुकच्या पुढे मी एक फोनेमिक ट्रान्स्क्रिप्शन लिहिलेले आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, हे आम्ही ज्यावेळेस ग्रॅज्युएशनला होतो त्यावेळेस आम्हाला एक 100 मार्काचा पेपर होता इंग्लिशमध्ये. आता मात्र हा पीजी साठी विषय आलेला आहे. तर ह्या बुकचं ट्रान्स्क्रिप्शन, फोनेमिक ट्रान्स्क्रिप्शन त्यांनी तिथे दिलेलं आहे. ओके, आणि त्याच्या पुढे मी म्हटलेलं आहे 1 syllable. Okay, what is syllable? Now take the example of this definition. A part of word that consists a single vowel sound and that is pronounced as a unit. Okay, phonemic transcription मध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की आपल्याकडे स्वर आहेत A, E, I, O, U. These are the vowels in English. त्याला मराठीत आपण स्वर असं म्हणतो. स्वरांचा आणि कॉन्सोनंटचा एकत्रित विचार करून ज्यावेळेस एखादं युनिट तयार होतं त्यावेळेस त्याला सिलॅबल असं म्हणतात. तुम्हाला माहिती असेल की मराठीतला क जरी लिहायचा असेल तर अर्धा क, 2 अर्धे क एकत्र येतात आणि नंतर हा पूर्ण क बनतो. तसा इंग्लिशमध्ये पण असेल, ज्यावेळेस एखादं सिलॅबल बनायचं असेल त्यावेळेस एक तर तो पूर्ण व्हावेल यायला पाहिजे किंवा व्हावेलच्या जोडीला कुठेतरी कॉन्सोनंट्स यायला पाहिजे, व्यंजन यायला पाहिजे. सो ऍज फार एज द बुक इज कन्सर्न, इट हॅज द ओनली 1 syllable. टेक द एक्झाम्पल, सेकंड एक्झाम्पल, इट्स टीचर. टीचरचं ट्रान्स्क्रिप्शन मी फोनेटिक मध्ये लिहिलेलं आहे पुढे, आणि इट शोज दॅट देर आर 2 syllables. इट शोज दॅट देर आर 2 syllables. खाली मी टीचरचं फोनेटिक ट्रान्स्क्रिप्शन मध्ये उच्चार काय असेल, प्रोडक्शन ऑफ साऊंड काय असेल तो लिहिलेला आहे पार्ट. TEE, दो द स्पेलिंग TEA इज दॅट, पण त्याचं प्रोडक्शन, त्याचं साऊंड टीचर, टीचर हा लॉंग टी होतो तिथे, आणि पुढचा CHER हा सेकंड सिलॅबल तयार होतो. TEE द फर्स्ट सिलॅबल and CHER is the second syllable. So the word teacher has 2 syllables there. Okay. मग व्याख्या काय सांगते इथे? Syllable is a part of word that consists a single vowel. मग मला सांगा, ह्या टीचर शब्दामध्ये व्हॉवेल्स जे 2 सिलॅबल तयार झालेले आहेत त्या प्रत्येक सिलॅबल मध्ये एक व्हॉवेल आलेला आहे. फॉर एक्झाम्पल, टी मध्ये आय व्हॉवेल आलेला आहे आणि पुढचा CHER मध्ये ई हा एक व्हॉवेल आलेला आहे. पण ईचा उच्चार हा टीचर नाही होत, तर टीचर अ होतो, म्हणून फोनेटिक मध्ये हा अ या ठिकाणी दिलेला आहे. सॉरी. ओके, म्हणजे टीचा जो 1 युनिट तयार झालेला आहे दॅट इज कॉल्ड द सिलॅबल, आणि सिलॅबल कन्सिस्ट
one vowel plus one consonant there. The same thing happen in case of second syllable. C-H-E-R. The pronunciation is ch. Teacher. R is not pronounced there. So that happen in case of syllable. So friends, some examples are also given below. Just as in professor, professor has also 3 syllables. P-R-O, this is 1 syllable. F-E-S, this is second syllable. And S-O-R, this is the third syllable. Every syllable contains a vowel as well as a consonant. In first syllable P-R-O, P and R both are consonant there and only O is vowel there. Same thing happen in case of second syllable F-E-S, E is vowel there and the remaining F and S both are consonant there. And the same thing happen in case of S-O-R, O is vowel there and remaining S and R both are consonant there. So friends, this is simple thing that you have to understand. Okay, remaining examples are also there. So the point is clear now. आता आपल्याला हा मुद्दा स्पष्टपणे कळेल. जर प्रश्न व्हॉट इज सिलॅबल वरती आला तर रिमेंबर दॅट सिलॅबल ऑलवेज कन्सिस्ट अ vowel or sometimes vowel plus consonant there. And write some examples. हे असे उदाहरण तुम्ही लिहून ठेवा. परीक्षेमध्ये सगळ्यात लक्षात ठेवा, शिक्षक ज्यावेळेस आम्ही पेपर तपासतो त्यावेळेस जर तुम्हाला एखादं स्ट्रक्चर किंवा कन्स्ट्रक्शन एखाद्या वाक्याचं जर चुकत असेल, पण जर दिलेलं एक्झाम्पल जर योग्य पद्धतीने तुम्ही आमच्या समोर मांडलेलं असेल तर मला वाटतं तपासणार हा पटकन तुम्हाला पैकीचे पैकी मार्क या ठिकाणी द्यायला तयार असतो. सो दॅट इज अबाउट द सिलॅबल. ओके, नाउ नेक्स्ट. Yes, this is about the phonetics. सदगीर सर. हा सर बोला. मला किती वेळ बाकी आहे मला ते सांगाल प्लीज, कारण माझं 3:40 ला चालू झालं. सो दॅट मला 4:15 झाले. आय थिंक तुमचा वेळ संपत आलेला आहे. बर, ओके. माझं मटेरियल भरपूर आहे. 5 मिनिटात ऐका ना, 5 मिनिटात कन्क्लूड पडला आणि राहिलेला पार्ट आपण नेक्स्ट सेशनला घेऊया तुमचा. राईट. ओके. कोणाचे काही प्रश्न असेल तर मग त्याच्यासाठी वेळ देऊ का, मी इथे थांबू का? नाही तर प्रश्न चॅट बॉक्स मध्ये अद्याप तरी नव्हते, फक्त आवाज आणि इतर एवढेच होते. ठीक. तुम्ही कन्क्लूड करा, मग आपण प्रश्न 3-4 हँडल्स घेऊया. येस, ओके. थँक्यू. ठीक आहे, आपण शेवटच्या पीपीटी याकडे वळतोया. मी तुम्हाला सांगितलं की अवेअरनेस, क्रिएटिंग अवेअरनेस वरती 3 प्रश्न होते. एक प्रश्न सिलॅबल वरती होता आणि एक प्रश्न फोनेटिक्स वरती होता. फोनेटिक्स म्हणून काय, व्हॉट इज फोनेटिक्स? ओके, राईट साइडला जर तुम्ही तेच असाल तर मी काही हाऊ वर्ड्स आर फॉर्म, हाऊ सिलॅबल्स आर मेड and how words and sentence are constructed. These are the 3 things when we think about the phonetics. ज्यावेळेस आपल्याला फोनेटिक्सचा विचार करायचा असतो त्यावेळेस आपल्याला ह्या 4 गोष्टींचा विचार करावा लागणार आहे. ओके, पहिले पाहूया आपण व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ फोनेटिक्स. फोनेटिक्स इज डिफाइन्ड ॲज अ स्टडी ऑफ द साउंड्स ऑफ ह्युमन स्पीच युजिंग माउथ, थ्रोट, नेझल, सायनस कॅव्हिटीज अँड लंग्स. An example of phonetics is how the letter B in the word bed is spoken. You start out with your lips together. It's related to mechanism and techniques of speech sounds. Okay, it means that when you produce any kind of sound, one has to use mouth, throat, nasal, and as well as the mouth and nasal cavities using the lungs. It's regarded the phonetics. So how sounds are formed? You know that in English language we have 44 sounds, and if we calculate the 12 vowels, 8 diphthongs, 24 consonants is equal to 44 sounds. How these sounds are formed?
When we think about the phonetics, think about how sounds are formed there. How syllables are made. In the last slide, I have shown how syllables are made there. For example, if I take the example of water, that water has the two syllables there, wo and to. This is the phonemic transcription. And when I have to make the syllables, I have to identify whether every syllable contains at least one vowel or vowel with consonant. In the word water, water has two syllables and every syllable contains a vowel as well as a consonant. And how words and sentences are constructions, that I think that is a very big explanation that I don't want to explain now, because my time is totally off now here. So friends, if you have any questions about the creating phonemic awareness, about the speech mechanism, please feel free. Even if you want my number will be there. You can send the questions to me individually. I can answer your questions. So thank you again giving me such opportunity to come before you, taking a good subject to you. And I hope that please concentrate on these questions so that there won't be any problems about the second units. So thank you so much. Thank you. Thank you, Shinde sir. You are doing your job very excellently, and I think this is very excellent and wonderful lecture, first taken in this webinar series. Now we will take some time for the question and answering. सर्व विद्यार्थ्यांना मला वाटतं आपला जसं यापूर्वी ठरलेलं होतं की इंग्रजी हा विषय अधिक महत्त्वपूर्ण आहे, आणि आज शिंदे सरांनी अतिशय उत्तम प्रकारे इंग्रजी या विषयाद्वारे सुरुवात केलेली आहे. आपल्याला प्रश्न उत्तराला जास्त वेळ नाहीये, परंतु तरी सुद्धा आपण 2 ते 3 कॉमेंट्स घेऊया. तत्पूर्वी चॅट बॉक्स मध्ये 2 क्वेश्चन मला नजरेस आलेले होते. त्या 2 क्वेश्चनचा मी उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी पहिला क्वेश्चन असा कोणीतरी विचारलेला होता की द्वितीय वर्षाचं इंग्रजीचं कधी घेणार आहात. तर नक्कीच विद्यार्थी मित्रांनो, आपण द्वितीय वर्षाचं आणि प्रथम वर्षाचं दोन्ही वर्षाचं कंटिन्युअसली सायमल्टेनियसली सेशन्स आपण घेणार आहोत. प्रत्येक आठवड्याच्या मंगळवारी आपण हे सेशन्स अरेंज करणार आहोत. तुमच्यापर्यंत तुमच्या विद्यालयाच्या प्राचार्य आणि अध्यापकाचार्य यांच्या मार्फत मेसेज येईल. हा पहिला क्वेश्चन होता. आणि दुसरा एक क्वेश्चन होता की एका विद्यार्थ्यांनी नॅसलची जी काही फिगर होती ती फिगर पुन्हा दाखवा असं म्हटलं होतं. तर तुम्हाला युट्यूबला जाऊन ते पुन्हा बघता येईल माझ्या मते. यानंतर 2च क्वेश्चन माझ्या नजरेला आले होते. आता जर कुणाला प्रश्न विचारायचा असेल रिगार्डिंग दिस सब्जेक्ट तर तुम्ही विचारू शकता. आपण 2 ते 3 विद्यार्थ्यांना संधी देऊया, आपल्याकडे वेळ कमी आहे. ज्याला बोलायचं असेल त्याने हँड रेज करा. हा, रुशाली कुवर, तुम्हाला मी अनम्यूट करत आहे. हा, आपला प्रश्न विचारा. नमस्कार सर. नमस्कार सर, बोला. सर धन्यवाद सर, आपण खूप म्हणजे योग्य मार्गदर्शन दिलं. सर आपण एक मुद्दा सांगितला की डायग्राम जेव्हा काढणार तेव्हा एवढेच 4 नावं अपेक्षित आहे. तर मग सर ते 4 नावं कुठले एकदा परत सांगता का सर? येस, डेफिनेटली सर, थँक्यू. त्याच्यामध्ये एक 2-3 गोष्टी लक्षात ठेवा. 2 मार्काला मागच्या वेळेस तो प्रश्न आलेला आहे 2019ला, आणि त्यांनी फक्त काय सांगितलंय, फिगर ऑफ स्पीचची आकृती काढा आणि डायग्रामला नावं द्या. 2 मार्कासाठी अपेक्षित 1 मार्क हा डायग्रामला दिलेला होता, अलॉट केलेला होता, आणि 1 मार्क हा नेमिंगला अलॉट केलेला होता. मग 1 मार्कासाठी 2 नावं अपेक्षित असेल किंवा 1 मार्कासाठी 4 नावं अपेक्षित असेल. आणि त्यातली त्यात लिप्सची नावं महत्वाची असतात. लिप्स असेल, टंग असेल, टीथ असेल, हार्ड पॅलेट असतील. तर मला वाटतं एवढे नावं जर तुम्ही दिले तर मला वाटतं दॅट इज सफिशियंट फॉर 2 मार्कासाठी. दोन्ही लिप्स दाखवा, दोन्ही टीथ दाखवा,
टंग दाखवा. टंगचे चारही पार्ट नाही दाखवले तरी चालतील, पण हाच प्रश्न जर 3 मार्काला किंवा 4 मार्काला आला तर डेफिनेटली तुम्हाला होकल कॉर्ड पासून सगळे इव्हिला वगैरे फॅरनॅक्स वगैरे हे सगळं दाखवणं गरजेचं आहे. तर मला नाही वाटत हा प्रश्न 4 मार्काला किंवा 3 मार्काला येऊ शकेल. आला तर 2 मार्कालाच येऊ शकेल आणि 2 मार्कासाठी 3 किंवा 4 नावं सफिशियंट आहेत. ओके. धन्यवाद सर. यानंतर चॅटबॉक्स मध्ये हँड रेस नाही, आपण पुढच्या विषयाला सुरुवात करूया, वेळ झालेला आहे. Yes, thank you. धन्यवाद पुन्हा एकदा शिंदे सर. आपण पुन्हा एकदा विद्यार्थ्यांच्या भेटीला येणारच आहात. यानंतर आपण दुसऱ्या सेशनला सुरुवात करूया. दुसरं सेशन आहे, विषय आहे शिक्षणातील नवीन विचार प्रवाह, आणि आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत एक अनुभवी आणि तज्ञ मार्गदर्शक आदरणीय माणिकराव पवार सर, अध्यापकाचार्य, अध्यापक, आदर्श अध्यापक विद्यालय नाशिक. पवार सरांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांच्या विषयाचं मार्गदर्शन या ठिकाणी सुरू करावं. पवार सर. हॅलो हॅलो. हा सर, आवाज येतोय, सुरू करा. हा सर, आवाज येतोय. हा सर. जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेच्या माननीय प्राचार्य सो बालराव मॅडम, ज्येष्ठ अधिव्याख्याते श्री गौतम सर, अधिव्याख्याते श्री सदगीर साहेब आणि जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेतील सर्व सर्व अधिव्याख्याते व व्याख्याते यांनी मला बोलण्याची जी संधी दिली त्याबद्दल मी प्रथमतः सर्वांचे ऋण व्यक्त करतो आणि माझ्या विषयाला सुरुवात करतो. सर मला तुम्हाला शेअर करता येईल पीपीटी. हो सर. होस्ट केलेला आहे तुम्हाला. ओके सर. पवार सर, तुम्ही तुमची स्क्रीन शेअर करू शकता. सदगीर साहेब, आवाज येतोय माझा? हो, आवाज येतोय तुमचा. हो. पवार सरांना. पवार सर, तुमची स्क्रीन शेअर करू शकता. मे बी ते ट्राय करत असतील माझ्या मते. पवार सर जॉईन दिसत नाहीयेत, लेफ्ट झाले आय थिंक. हो सर, पवार सर लेफ्ट झालेले दिसत आहेत. नेटवर्क इश्यू असेल बहुतेक. वेट करूया. हो हो. ट्राय करत असतील ते. आल्यानंतर त्यांना को होस्ट करा. तोपर्यंत एक हँड रेस आहे, तर त्यांना संधी देऊया. काय म्हणायचंय? महर्षी शिंदेचा विद्यार्थी आहे प्रकाश गावित. येस सर. येस.
प्रकाश कावीत अनम्यूट करतो. अनम्यूट करून काय शंका असेल सर विचारा. आय एम ऑडिबल. येस येस हा येस येस. सर मला शिंदे सरांना प्रश्न विचारायचा होता की हा. जर सिलेबस आपल्याला ओळखायचं असेल, आयडेंटिफाय करायचं असेल, तर बाय कॅल्क्युलेटिंग द नंबर ऑफ व्हॉवेल्स आपण सिलेबस वर्ड्स मध्ये सिलेबस किती आहे ते ओळखू शकतो का? कलस हा प्रश्न सर ऐकताय? हा, हो yes. हो येस येस येस. हा. एम आय ऑडिबल? येस येस. येस. हा कलस हा प्रश्न अतिशय छान पद्धतीने तू विचारलाय. एक लक्षात ठेवायचं की ज्यावेळेस फॉर एक्झाम्पल कॅट या वर्ड मध्ये एक व्हॉवेल आहे आणि उरलेले 2 कॉन्सोनंट्स आहेत. ओके, हा प्रश्न सोपा पडतो की एक कॉन्सोनंट 2 व्हॉवेल आहेत, एक कॉन्सोनंट सॉरी एक व्हॉवेल आहे 2 कॉन्सोनंट म्हणजे 1 सिलेबल असेल. पण इतर शब्दांमध्ये असं होत नाही. कधी कधी 4-4, 5-5 व्हॉवेल्स एकत्र येत आहेत, जवळजवळ येत आहेत, आणि मग अशा वेळेस आपल्याला आयडेंटिफाईंग द सिलेबल इट्स समवॉट एक्सटेंट डिफिकल्ट टास्क. कधी कधी काय होतं, डिफ्थॉंग तुम्हाला माहिती असेल, व्हेन 2 व्हॉवेल्स कम्स टुगेदर इट बिकम 1 डिफ्थॉंग. त्याचा एक डिफ्थॉंग तयार होतो. ओके, फॉर एक्झाम्पल टीचर ह्या शब्दामध्ये ई आणि अ एकत्र आले, TEA. ओके, टीचरच्या स्पेलिंग मध्ये TEACHER. तर पहिला जो काही सिलेबल तयार झालाय टी, तर त्याच्यामध्ये TEA आलाय, म्हणजे ई आणि ए हे दोन्ही व्हॉवेल्स जवळ जवळ लागून आले, म्हणून त्यात ई आणि ए पासून एक डिफ्थॉंग तयार होतो. ओके, आणि मग डिफ्थॉंग विथ कॉन्सोनंट एकत्र येऊन एक व्हॉवेल्स तयार होतो. सो कॅल्क्युलेटिंग हे जनरल आयडिया आहे. असं समजायचं एका शब्दामध्ये 5 व्हॉवेल्स आले असतील तर 5 सिलेबल असतील. 90% राईट असेल, परंतु 100% राईट असू शकणार नाही. किंवा वन हॅज टू अंडरस्टँड दॅट डिफ्थॉंग्स आर मेड विथ द कॉम्बिनेशन ऑफ 2 व्हॉवेल साऊंड. आणि परीक्षेला मला वाटतं मागच्या वेळेस हा प्रश्न पण आलेला होता की डिफ्थॉंगच्या डेफिनेशनच्या संदर्भात प्रश्न आलेला होता की व्हेन 2 diphthong comes together it becomes, sorry, 2 vowels comes together it becomes 1 diphthong. सो जनरली तुम्ही म्हणता त्या पद्धतीचं बरोबर आहे, पण 100% ते मात्र कॅल्क्युलेशन आपल्याला तसं करता येणार नाही. ओके, त्याला थोडी प्रॅक्टिस लागेल डिफ्थॉंग ओळखण्याची. तुम्हाला जर 8 डिफ्थॉंग माहित असतील तर तुम्ही पटकन ओळखू शकाल की हा सिलेबल तयार होताना 2 व्हॉवेल्स एकत्र आलेले आहेत. फक्त त्यासाठी तुम्हाला 8 डिफ्थॉंग्स माहिती असणं गरजेचं आहे. येस, थँक्यू. ओव्हर टू. आणखी कोणाचा प्रश्न असेल तर विचारू शकता. पवार सर जोपर्यंत जॉईंट होत नाही तोपर्यंत. आणखी कुणाचा प्रश्न असेल तर हँड रेज करा. शुभम आहे. शुभम, मला अनम्यूट करतो, विचारा प्रश्न. अनम्यूट केलेला आहे शुभम. शुभम, विचारा प्रश्न. नाहीये सर, तो नाही दिसत आहे. लेफ्ट पुन्हा झालेली दिसते, लेफ्ट झालेली दिसते. प्रकाशनं पुन्हा हँड रेज केलाय. प्रकाश, पुन्हा एकदा अनम्यूट करतो, विचार प्रश्न. हो सर, जसं सेंटेन्स मध्ये क्लॉजेस असतात तसंच वर्ड्स मध्ये सिलेबल्स असतात ना? नाही, क्लॉजेसचा आणि सिलेबलचा काही प्रश्न नाही बेटा. सिलेबल इज टोटली डिफरंट फ्रॉम क्लॉजेस. म्हणजे तू नाउन क्लॉज, वर्बल क्लॉज या संदर्भात म्हणतो का तू? हॅलो हॅलो. Yes sir, I was asking. No, beta, there is too much difference between both. You don't connect the phrases with syllable. Syllable is totally concept of phonetics. Phonetics ची concept या ठिकाणी येते. आणि ज्यावेळेस तू फ्रेजेस किंवा क्लॉजेसच्या संदर्भात बोलतील ते लिंग्विस्टिकच्या कन्सेप्ट येतात. लिंग्विस्टिक इज टोटली डिफरंट फ्रॉम फोनेटिक्स. सो डोंट मिक्स देम. त्याचा मिक्सिंग नका करू, अदरवाइज यू विल बी इन अ ट्रबल. येस.
आय थिंक शिंदे सर, पवार सर अजून जॉईन होत नाहीये. मला वाटतं आपलंच कंटिन्यू करावं, त्यांना काहीतरी इश्यू असेल. येस डेफिनेटली सर. भालेराव मॅडम, आपण त्यांना फोन वगैरे करताय का सर? किंवा पंडित मॅडम आहेत तिथे, त्यांचा काही कॉन्टॅक्ट होतोय का त्यांच्याशी? मी कॉल करतो पवार सरांना. मॅडम, आणखी एक प्रश्न विचारलेला आहे चॅट बॉक्स मध्ये. द्या ना सर त्याचं एक्सप्लेनेशन तोपर्यंत. येस माधुरी गोसावीने एक प्रश्न विचारलाय. डॉक्टर B.R. आंबेडकर कॉलेज. when can we get such guidance about IMP questions for second year exam? मला वाटतं सदगीर सरांनी या प्रश्नाचं उत्तर दिलंय. सेकंड इयरच्या संदर्भात पण आपण हे अशा पद्धतीचं मार्गदर्शन डाएट आयोजित करत आहेत आणि त्या पद्धतीच्या डिस्कशन पण आमचं चालू आहे. डेफिनेटली वी विल थिंक अबाउट ऑल द क्वेश्चन पेपर्स ॲज वेल एज द इम्पॉर्टंट क्वेश्चन्स. मी तुम्हाला एक खात्रीपूर्वक असे सांगेल की सांगितलेली माहिती जपून ठेवा, नोटिंग करून ठेवा. ह्या माहितीचा निश्चित पद्धतीने तुम्हाला परीक्षेमध्ये वापर होईल. आणि मी आतापर्यंत सगळ्या प्रश्नपत्रिकेचा अभ्यास करूनच मुलांच्या समोर येतो आणि मला खात्री आहे की प्रश्नपत्रिकेचा विचार करूनच प्रश्नपत्रिका तयार केली जाते. कदाचित तुम्ही तुमच्या शिक्षकांना विचारा की प्रश्नपत्रिका तयार करताना मागील 3-4 वर्षाच्या प्रश्नपत्रिका एकत्र केल्या जातात आणि त्याच्यानंतर नवीन प्रश्नपत्रिका तयार होते. सो डेफिनेटली थिंकिंग अबाउट ऑल दिस क्वेश्चन पेपर्स. आणि मी तुम्हाला निश्चित सांगेल, सेकंड इयरचे तर फक्त 2 चॅप्टर्स आहेत आपल्याला आणि 2 चॅप्टर वरती ठराविक प्रश्न हे विचारले जातात, कंटिन्युअसली विचारले जातात. फक्त प्रश्नांची भाषा ही बदललेली जाते, उत्तर मात्र तेच असतं. त्याच्यामुळे त्याची चिंता करू नका. डेफिनेटली ज्यावेळेस ते मार्गदर्शन आपण मी घेऊन येईल त्यावेळेस निश्चित पद्धतीने इम्पॉर्टंट प्रश्न वगैरे तुम्हाला सांगितले जातील. शिंदे सर, पवार सर आलेले आहेत. येस सर. हा पवार सर, आपण सर कुठून डिस्कनेक्ट झालं होतं सर? का सुरुवातीपासून असेल? काहीच सुरू झाले नाही, काही ऐकलेलं नाही, एक शब्द देखील नाही. तुमचं इंट्रोडक्शन केलं त्याच्यानंतर तुम्ही कदाचित ते स्क्रीन शेअर करताना तुम्ही डिस्कनेक्ट झाला होता. बर. ओके, सुरू करा. परत करतो सर. हो. आता दिसते तुमची स्क्रीन. प्राथमिक शिक्षण पदविका अभ्यासक्रम D.El.Ed द्वितीय वर्ष, विषय आहे शिक्षणातील नवीन विचार प्रवाह. यातील लेखी पेपर आपला जो आहे तो 40 गुणांचा आणि प्रॅक्टिकल साठी आहेत किंवा टूल साठी आहेत 60 गुण. त्यामुळे 40 गुणांमध्ये आपल्याला प्रश्नपत्रिकेचं जे काही किंवा घटकानुसार गुण विभागणी आपण प्रथम विचारात घेऊ. त्यानंतर प्रश्न प्रकारानुसार गुण विभागणी, प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आणि या प्रश्नपत्रिकेमध्ये वस्तुनिष्ठ प्रश्न, लघुत्तरी प्रश्न, दीर्घोत्तरी प्रश्न आणि त्यानंतर घटक क्रमांक 1 मधील काही संकल्पनांचा फक्त आपण विचार करणार आहोत. तर त्यातील घटकांनुसार जी काही गुण विभागणी आहे तर त्याच्यामध्ये या पेपरमध्ये आपल्याला एकूण 6 घटक आहेत. या 6 घटकांपैकी पहिला घटक जो आहे तो कृती संशोधन, ओळख आणि नवोपक्रम, त्याच्यासाठी आहेत 9 गुण. त्यानंतर घटक क्रमांक दुसरा जो आहे तो
कृती कौशल्याधारित विचार प्रवाह त्यासाठी आहेत फक्त 5 गुण. घटक क्रमांक 3 शासकीय योजना त्यासाठी आहेत 6 गुण. घटक क्रमांक 4 नवीन विचार प्रवाह त्यासाठी आहेत 10 गुण. आणि घटक क्रमांक 5 शिक्षणातील नीतितत्वे व शिक्षकांसाठीची आचारसंहिता यासाठी आहेत 5 गुण. आणि त्यानंतर घटक क्रमांक 6 आहेत दूरसंचार परिसंवाद आणि शांततेसाठी शिक्षण याच्यासाठी आहेत 5 गुण. असे घटकांनुसार गुण विभागणी जर विचारात घेतली तर ती फक्त 40 गुणांसाठी एकूण घटकानुसार गुण विभागणी आहे. त्यानंतर प्रश्न प्रकारानुसार जर गुण विभागणी विचारात घेतली तर वस्तुनिष्ठ प्रश्न 8 गुणांसाठी, लघुत्तरी प्रश्न 20 गुणांसाठी आणि दीर्घोत्तरी प्रश्न 12 गुणांसाठी असे 40 गुणांसाठी लेखी पेपर असतो. त्यानंतर प्रश्नपत्रिकेचं स्वरूप जर विचारात घेतलं तर आपल्याला प्रश्न पहिला जो आहे त्याच्यामध्ये 2 उपप्रश्न असतात अ आणि ब. त्यातील पहिल्या उपप्रश्नामध्ये कोणतेही 4 विधाने प्रत्येकी 1 गुण असे 4 गुणांसाठी आणि त्यातील ब जो प्रश्न असतो त्यातही कोणतीही 4 विधाने प्रत्येकी 1 गुणासाठी असे 4 गुणांसाठी. किंवा प्रश्न पहिला हा 8 गुणांचा आपल्याला वस्तुनिष्ठ स्वरूपाचा प्रश्न आहे. याच्यामध्ये कोणतेही ऑप्शन किंवा पर्याय नसतात, हे सर्व आपल्याला सोडवायचे असतात. प्रश्न दुसऱ्यापासून जर विचार केला तर त्यामध्ये शब्द मर्यादा आपल्याला ठरवून दिलेली आहे. आणि प्रश्न दुसरा हा लघुत्तरी स्वरूपाचा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला 4 प्रश्न सोडवायचे आहेत आणि त्यासाठी प्रत्येकी 2 गुण आहेत आणि त्यासाठी एकूण गुण आहेत 8. पण या प्रश्न दुसऱ्यामध्ये आपल्याला 4 प्रश्नांपैकी 3 प्रश्नांना पर्याय दिलेले असतात, म्हणजे एकूण 7 प्रश्न दिलेले आहेत. त्या 7 पैकी कोणतेही 4 प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. पण ज्याला पर्याय दिलेला असते त्या दोघांपैकी एकच सोडवायचा नाही तर 7 पैकी कोणतेही 4 सोडवायचे नाहीयेत. त्यानंतर प्रश्न तिसरा जो आहे तोही लघुत्तरी स्वरूपाचा आहे. त्यातही 4 प्रश्न आपल्याला सोडवायचे प्रत्येकी 3 गुणांसाठी आणि त्याची शब्द मर्यादा आहे 120 ते 160 शब्द आणि एकूण गुण आहेत 12. आणि चौथा जो प्रश्न असतो तो दीर्घोत्तरी स्वरूपाचा, प्रत्येकी 4 गुण, त्यामध्ये 3 प्रश्न दिलेले असतात आणि त्यामध्ये आपल्याला एकूण 12 गुण आहेत. आणि यापैकी किंवा यामध्ये देखील 2 प्रश्नांना पर्याय दिलेले असतात आणि जवळजवळ यामध्ये किमान 2 प्रश्न आपल्याला उपयोजित किंवा उपयोजनात्मक स्वरूपाचेच असतात. आणि त्यामुळे प्रश्नपत्रिकेचं स्वरूप जर विचारात घेतलं तर 40 गुणांच्या सर्व विषयांसाठी जवळजवळ हेच प्रश्नपत्रिकेचं स्वरूप ठरलेलं आहे. वस्तुनिष्ठ प्रश्न जर आपण विचारात घेतले तर प्रश्न पहिला आपल्याला अ आणि ब जो काही विचारला जातो, अ आणि ब मध्ये काय विचारतील ते आपल्याला कन्फर्म सांगता येत नाही. पण वस्तुनिष्ठमध्ये एक तर रिकाम्या जागा भरा किंवा एका वाक्यामध्ये उत्तरे लिहा, चुकी बरोबर ते लिहा किंवा गटामध्ये न बसणारा शब्द ओळखा किंवा योग्य जोड्या जुळवा. या 5 पर्यायांपैकी कोणतेही 2 उपप्रश्न आपल्याला 4-4 गुणांसाठी विचारले जातात. व प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आपण विचारात घेतल्यानंतर प्रामुख्याने आपला जो काही पहिला घटक आहे कृती संशोधन, या कृती संशोधन हा घटक आपल्याला 9 गुणांसाठी आहे. या 9 गुणांमध्ये प्रामुख्याने त्यातील पहिला जो काही संबोध येतो म्हणजे कृती संशोधन म्हणजे नेमकं काय, त्याच्या व्याख्या, त्याची वैशिष्ट्ये, त्याची उद्दिष्टे, त्याची गरज आणि त्याचं महत्व जर विचारात घेतलं तर यामध्ये प्रामुख्याने आपल्याला जे काही प्रश्न विचारले जातात तर कृती संशोधन म्हणजे काय 2 व्याख्या लिहा. किंवा प्रामुख्याने कृती संशोधनाच्या संदर्भामध्ये कृती संशोधन या संज्ञेचा वापर प्रथम कोणी केला किंवा कृती संशोधनाचे प्रवर्तक म्हणून कोण ओळखले जाते किंवा शिक्षण क्षेत्रामध्ये ही संकल्पना प्रथम कोणी वापरली किंवा शिक्षकांनी आपल्या व्यवसायातील समस्या स्वतः सोडवण्यासाठी केलेला शास्त्रीय प्रयत्न म्हणजे टिंबटिंब होय, अशा स्वरूपाचे प्रश्न प्रामुख्याने कृती संशोधनाच्या बाबतीमध्ये विचारले जातात. मग कृती संशोधनाची व्याख्या जर आपण विचारात घेतली तर प्रामुख्याने कृती संशोधनाच्या संदर्भामध्ये शिक्षकांना आपलं जे काही दैनंदिन जी काही कृती आहे ही कृती परिणामकारक होण्यासाठी किंवा त्यामध्ये सुधारणा करण्यासाठी अत्यंत शास्त्रशुद्ध पद्धतीने निर्णय घेण्यासाठी समस्यांचा केलेला शास्त्रशुद्ध अभ्यास म्हणजेच कृती संशोधन. त्याच पद्धतीने आपले निर्णय आणि उपक्रम यांच्या बाबतीमध्ये मार्गदर्शन मिळावे, त्यामध्ये सुधारणा व्हाव्यात किंवा त्यांचं मूल्यांकन व्हावं म्हणून शिक्षकांनी आपल्या समस्यांचा शास्त्रीय पद्धतीने स्वतः अभ्यास करण्याची प्रक्रिया म्हणजे कृती संशोधन. किंवा थोडक्यात आपल्याला असंही म्हणता येईल का शिक्षकांनी आपल्या व्यवसायातील समस्या स्वतः सोडविण्याचा केलेला शास्त्रीय प्रयत्न म्हणजे कृती संशोधन. आपल्या पुस्तकामध्ये भरपूर व्याख्या दिलेल्या आहेत. स्टीफन कोरीची जी काही व्याख्या आहे त्या व्याख्याचा जर आपण विचार केला तर स्टीफन कोरीला किंवा प्रथम सर्वात अगोदर शिक्षण क्षेत्रामध्ये ही संकल्पना त्यांनी वापरली आणि मग त्यांना
कृती संशोधनाचे प्रवर्तक असं देखील संबोधलं जातं. परंतु कर्ट लेव्हिन याने मात्र 1944 मध्ये सर्वप्रथम कृती संशोधन या संज्ञेचा वापर केला. यावरती देखील आपल्याला वस्तुनिष्ठ स्वरूपाचे प्रश्न विचारले जातात. या व्याख्येमध्येच प्रामुख्याने कृती संशोधनाची आपल्याला वैशिष्ट्ये दिसून येतात. तर प्रामुख्याने या वैशिष्ट्यांवरती आपल्याला कृती संशोधनाची 4 वैशिष्ट्ये लिहा असा 2 गुणांसाठी प्रश्न विचारला जातो, किंवा 6 वैशिष्ट्ये विचारले असतील तर 3 गुणांसाठी प्रश्न विचारला जातो, किंवा कृती संशोधनाची वैशिष्ट्ये तुम्ही कशी स्पष्ट कराल असा जर प्रश्न आला तर कदाचित 4 गुणांसाठी देखील विचारला जातो. आणि त्यामुळे उपयोजनात्मक स्वरूपाचा जरी प्रश्न असेल तर जी काही वैशिष्ट्य आहेत ती वैशिष्ट्य फक्त आपण त्या ठिकाणी लिहिणं अभिप्रेत आहे. मग प्रामुख्याने कृती संशोधनाची वैशिष्ट्ये आपण जर विचार घेतलं, व्याख्यामध्येच आपल्याला वैशिष्ट्ये दिसून येतात. शिक्षणातील दैनंदिन व्यावहारिक समस्या सोडवण्यासाठीची ही एक अभ्यास प्रक्रिया आहे. आणि त्यामुळे आपलं दैनंदिन कार्य अधिकाधिक उत्कृष्ट किंवा उच्चतम पातळीपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला आलेल्या ज्या काही समस्या असतील त्या समस्या सोडवण्याची ही एक शास्त्रीय प्रक्रिया किंवा अभ्यास प्रक्रिया आहे. त्याच पद्धतीने दैनंदिन समस्याच्या सोडवणुकीसाठीची देखील शास्त्रीय प्रक्रिया. फक्त अध्यापनातीलच नव्हे तर आपल्या दैनंदिन जीवनामध्ये येणाऱ्या ज्या काही समस्या आहेत या समस्यांच्या बाबतीमध्ये देखील ती सोडवण्याची एक शास्त्रीय प्रक्रिया आहे. त्याच पद्धतीने आपल्या स्वतःच्या समस्या सोडवण्यासाठी स्वतः करण्याची ती एक बाब आहे. त्याच पद्धतीने निदानात्मक आणि वैयक्तिक संशोधन कार्य आहेत. काही विद्यार्थी एखाद्या विषयामध्ये मागे का पडतात किंवा एखाद्या विषयामध्ये अनुत्तीर्ण काय होतात, मग त्यामागच्या कारणांचा शोध घेण्यासाठी आणि आपल्याला उपाययोजनासाठी निदानात्मक संशोधन करणं अभिप्रेत आहे. त्यासाठी कृती संशोधनाची गरज आहे. किंवा आपण आपल्या जीवनामध्ये असणारी समस्या सोडवण्यासाठी देखील वैयक्तिक संशोधन करू शकतो. त्याच पद्धतीने आपलं जे काही दैनंदिन अध्यापन कार्य आहे हे कार्य सुधारणं हा प्रामुख्याने त्याचा हेतू आहे. त्याच पद्धतीने शालेय जे काही कामकाज आहे या कामकाजाची गुणवत्ता उंचावणं आणि तसंच वैयक्तिक आणि समूहाच्या ज्या काही समस्या आहेत या समस्या देखील आपल्याला या कृती संशोधनातून सोडवता येतात. आणि त्यामुळे वैयक्तिक आपल्या जीवनातील आणि तसंच समाजाच्या किंवा समूहाच्या ज्या काही समस्या असतील त्या समस्यांचं देखील आपण संशोधन करू शकतो आणि त्यावरती उपाय आपण योजू शकतो, म्हणजे त्या सोडवता येतात. तसंच ज्ञानाच्या क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल देणे हा कृती संशोधनाचा हेतू नाही. फक्त आपली जी काही दैनंदिन समस्या आहे त्या समस्येवरती उपाय योजणं आणि ती समस्या संपुष्टात आणणं यासाठी प्रामुख्याने कृती संशोधन केलं जातं. आणि कधी कधी एखाद्या प्रसंगाधिष्ठित देखील हे कृती संशोधन असतं. आणि त्याच पद्धतीने या प्रकारच्या संशोधनाच्या आधारे आपण सार्वत्रिक आणि सर्वकालिक निष्कर्ष मात्र काढता येत नाही. आपण एखाद्या शाळेतील विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये समस्या घेऊन जर संशोधन केलेलं असेल तर तेच तसेच विद्यार्थी जर दुसऱ्या शाळेमध्ये असतील आणि तीच परिस्थिती असेल तर ते निष्कर्ष त्या विद्यार्थ्यांना लागू पडतील. अन्यथा ग्रामीण भाग आणि शहरी भाग यामध्ये हे निष्कर्ष सर्वकालिक आपल्याला काढता येत नाहीत. त्याच पद्धतीने विशिष्ट व्यक्तीने स्वतःच्या समस्या सोडवण्यासाठी केलेले विशिष्ट गटावरती विशिष्ट कालावधीमध्ये विशिष्ट हेतूने केलेले हे कृती संशोधन असतं. त्यामुळे यापैकी कोणतेही 4 किंवा 6 किंवा सर्व वैशिष्ट्य आपल्याला 2, 3, 4 गुणांसाठी प्रश्न विचारला जातो. त्यानंतर पुढे आहे ते म्हणजे कृती संशोधनाची उद्दिष्ट जर आपण विचारात घेतली तर प्रामुख्याने आपलं जे काही दैनंदिन शालेय कामकाज आहे या कामकाजाची जी काही गुणवत्ता आहे ही गुणवत्ता उंचवणे हा कृती संशोधनाचा सर्वात महत्वाचा उद्दिष्ट आहे. त्याच पद्धतीने कोणतीही जी काही आपली समस्या असेल या समस्या पवार सर आवाज येत नाही, तुम्ही अनम्यूट झालेला आहात. म्यूट झालेला आहात, अनम्यूट करा पवार सर. हॅलो पवार सर, आवाज येत नाहीये, तुम्ही स्वतःला अनम्यूट करा पवार सर. आवाज येतोय सर आता? हा आता येतोय. आता कुठून येत नव्हता सर आवाज? नाही नाही, जस्टच येत नव्हता. कंटिन्यू करा. ओके सर. हो हो. मग कृती संशोधनाची जी काही उद्दिष्टे आहेत तर आपल्याला 2 गुणांसाठी किंवा 3 गुणांसाठी प्रश्न विचारला जातो. कृती संशोधनाची उद्दिष्टे तुम्ही कशी स्पष्ट कराल?
तर त्यातील पहिले जे उद्दिष्ट आहे ते म्हणजे शालेय कामकाजाची आपली गुणवत्ता उंचवायची आहे. त्याच पद्धतीने कोणत्याही समस्येकडे वैज्ञानिक दृष्टीने पाहण्याची जी काही वृत्ती आहे, ही वृत्ती शिक्षणातील सर्वच घटकांमध्ये आपल्याला रुजवायची आहे. त्याच पद्धतीने समस्या समजून घेण्यासाठी आणि त्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी लोकशाही जो काही दृष्टिकोन आहे, हा दृष्टिकोन देखील आपल्याला विकसित करायचा आहे आणि प्रत्येक घटकाची कार्यक्षमता आपल्याला उच्चतम पातळीपर्यंत सुधारायची. आणि त्यामुळे प्रत्येक घटकाची म्हणजे शिक्षण क्षेत्रातील जे काही प्रत्येक घटक आहे, या प्रत्येक घटकाची कार्यक्षमता उच्चतम पातळीपर्यंत पोहोचण्यासाठी देखील कृती संशोधन महत्वाचं आहे. तसंच परंपरेने चालत आलेल्या परंतु कुचकामी ठरलेल्या ज्या काही पद्धती असतील, अध्यापनाच्या पद्धती असतील किंवा काही जी तंत्र असतील, ती तंत्र आपल्याला निष्कासित करायची आणि नवनवीन अध्यापन पद्धतींचा आणि तंत्रांचा शिक्षकाने अधिकाधिक वापर केला पाहिजे. तसंच शाळेतील जे काही विद्यार्थी किंवा शिक्षक किंवा शिक्षकेतर कर्मचारी आणि भौतिक वातावरण यामध्ये सतत सुधारणा करण्याची जी काही वृत्ती आहे, ही वृत्ती निर्माण करण्यासाठी देखील कृती संशोधनाची नितांत गरज आहे. आणि त्यामुळे या कृती संशोधनाच्या उद्दिष्टांसाठी फक्त आपल्याला 2 गुणांसाठी किंवा 3 गुणांसाठी प्रश्न विचारला जातो. त्यानंतर पुढचा जो काही मुद्दा आहे आपला, ती म्हणजे कृती संशोधनाची गरज. तर यामध्ये 2, 3 आणि 4 गुणांसाठी देखील आपल्याला प्रश्न विचारला जातो. कृती संशोधनाची गरज तुम्ही कशी स्पष्ट कराल? आपल्याला उपयोजनात्मक स्वरूपाचा देखील 4 गुणांसाठी प्रश्न विचारला जातो किंवा 2 गुणांसाठी प्रश्न विचारला जातो किंवा 3 गुणांसाठी प्रश्न विचारला जातो. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या ज्या काही अध्ययन विषयक ज्या काही गरजा आहेत, या गरजा भागवण्यासाठी आपल्याला कृती संशोधन अत्यंत आवश्यक आहे. आणि म्हणून विद्यार्थ्याच्या अध्ययन विषयक गरजा भागवण्यासाठी प्रामुख्याने कृती संशोधनाची गरज आहे. तसंच इतर विद्यार्थ्यांच्या ज्या काही गरजा आहे, या गरजा पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून देखील शिक्षकांना एक प्रकारची जी काही दिशा आहे, ही दिशा देखील आपल्याला कृती संशोधन सापडते. म्हणजे अध्यापन विषयक ज्या काही गरजा आहेत, या अध्ययन विषयक गरजांव्यतिरिक्त इतर ज्या काही गरजा आहेत, या गरजांचं निराकरण करण्याचा प्रयत्न देखील किंवा त्यासाठी शिक्षकाला ही दिशा सापडते. त्याच पद्धतीने किंवा नवनवीन पद्धतींचा देखील तो अवलंब करू शकतो. तसंच प्रामुख्याने अध्ययनामध्ये नेमक्या कोणत्या अडचणी येतात आणि त्या कशा दूर कराव्यात याचं ज्ञान देखील कृती संशोधनामुळे आपल्याला प्राप्त होतं आणि त्यामुळे अध्ययन अधिक परिणामकारक होण्यास आपल्याला त्याची मदत होते. तसंच शिक्षकांकडे असणाऱ्या ज्या काही नवनवीन कल्पना आहेत, या नवनवीन कल्पना राबवण्यासाठी देखील आपल्याला कृती संशोधनाची मदत होते. तसंच कोणत्याही समस्येकडे वैज्ञानिक दृष्टिकोनातूनच पाहणे, मग ती कोणतीही समस्या असेल. उदाहरणार्थ एखाद्या विषयामध्ये विद्यार्थ्यांना कमी गुण का मिळतात किंवा एखादा विषय विद्यार्थ्यांना रुक्ष का वाटतो किंवा इंग्रजीमध्येच विद्यार्थी नापास का होतात, तर प्रामुख्याने यासाठी आपल्याला कोणत्याही समस्येकडे त्या समस्यांचं कारण जर आपल्याला मिळालं, तर निश्चितच आपल्याला उपाययोजनासाठी या समस्येकडे वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहणं आणि नवनवीन ज्या काही अध्यापन पद्धती, या अध्यापन पद्धतींची उपयुक्तता, त्याच पद्धतीने व्यवहार्यता आणि परिणामकारकता देखील आपल्याला कृती संशोधनातून तपासून पाहता येते. आणि त्यामुळे कोणी सांगितलं म्हणून या पद्धतीचा वापर करण्यापेक्षा प्रामुख्याने त्याची उपयुक्तता, व्यवहार्यता आणि परिणामकारकता जर शिक्षकाने तपासून पाहिली, तर आपल्याला निश्चितच त्याचा फायदा होतो. त्याच पद्धतीने शाळेतील प्रत्येक घटकामध्ये आपल्याला प्रयोगशीलता विकसित होण्यासाठी कृती संशोधनातून मदत होते. तसंच विद्यार्थी असेल, शिक्षक असेल, शालेय प्रशासन असेल किंवा शालेय वातावरण असेल, यांचा दर्जा सुधारण्यासाठी देखील आपल्याला कृती संशोधनाची गरज होते किंवा कृती संशोधनाची मदत होते. आणि त्यामुळे कृती संशोधनाची गरज विचारात घेतल्यानंतर प्रामुख्याने आपल्याला कृती संशोधनाचा महत्व जर आपण विचारात घेतलं, तर कृती संशोधनाचे महत्व स्पष्ट करा किंवा तुम्ही कसे स्पष्ट कराल, 2 किंवा 3 गुणांसाठी आपल्याला प्रश्न विचारला जातो. तो कृती संशोधन हे शिक्षकाच्या दृष्टीने आणि शाळेतील विविध समस्या सोडवण्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचं आहे. तसंच कृती संशोधन हे एक नवीन दृष्टिकोन देण्यासाठी आपल्याला त्याची मदत होते. त्याच पद्धतीने कृती संशोधनामुळे शिक्षकांमधील आत्मविश्वास वाढतो आणि एकदा आत्मविश्वास जर वाढला, तर निश्चितच कोणत्याही समस्येकडे तो सकारात्मक दृष्टिकोनातून बघतो आणि कोणतीही समस्या सोडवण्याचा तो प्रयत्न करतो. त्याच पद्धतीने कृती संशोधनामुळे शिक्षकाला एक नवी दृष्टी मिळते आणि त्यामुळे कोणत्याही समस्येवरती तो सहज मात करू शकतो. तसं शैक्षणिक जी काही धोरणे आहेत, ही धोरणे निश्चित करण्यासाठी देखील कृती संशोधनाचं महत्व आहे.
आणि त्याच पद्धतीने शिक्षकाचा स्वतःचा विकास घडून येण्याच्या दृष्टीने देखील कृती संशोधनाचं महत्व आहे. आणि शाळेत असणाऱ्या काही भौतिक सुविधा असतील किंवा पैसा असेल किंवा श्रम असेल यांचा यथायोग्य उपयोग करण्यासाठी देखील कृती संशोधनाचा आपल्याला उपयोग करता येतो. त्याच पद्धतीने एकूणच अध्यापनाचा आणि शिक्षण प्रक्रियेचा जो काही दर्जा आहे हा दर्जा उंचावण्यासाठी आपल्याला प्रामुख्याने या कृती संशोधनाचा उपयोग असतो किंवा हे कृती संशोधनाचं महत्व आहे. त्यानंतर कृती संशोधनाचा आराखडा जर विचारात घेतला तर प्रामुख्याने आपल्याला कृती संशोधनाचा बऱ्याच वेळा उपयोजनात्मक स्वरूपाचा प्रश्न विचारला जातो. तुम्ही आंतरवासिता कालावधीमध्ये कृती संशोधन जे काही केलं असेल त्याचा आराखडा स्पष्ट करा. मग या आराखड्यामध्ये प्रामुख्याने आपल्याला काय काय अभिप्रेत आहे तर प्रामुख्याने मुखपृष्ठ, त्यानंतर शीर्षक, त्यानंतर प्रस्तावना किंवा संशोधनाची जी काही उद्दिष्ट असतील किंवा गरज आणि महत्व असेल, त्यातील काही तुमच्या कार्यात्मक व्याख्या असतील किंवा त्या काही महत्वाच्या संज्ञा किंवा व्याख्या असतील किंवा संशोधनाची व्याप्ती काय आहे, संबंधित साहित्याचा अभ्यास काय आहे, कार्यपद्धती कोणती आहे, कालावधी तुम्ही कोणता घेणार आहात आणि संदर्भ ग्रंथसूची प्रामुख्याने आपल्या कृती संशोधन आराखड्यामध्ये येणं अभिप्रेत आहे. किंवा या मुद्द्यांच्या आधारे एक एक ओळीमध्ये किमान स्पष्टीकरण करणं अभिप्रेत आहे. आपल्याला 4 गुणांसाठी देखील कृती संशोधन आराखडा तुम्ही आंतरवासितेमध्ये कसा तयार केला तो लिहा असा 4 गुणांसाठी देखील प्रश्न विचारला जातो. त्यामुळे आपल्या समस्येचं जे काही विधान आहे हे विधान एकदा निश्चित झालं का त्या पद्धतीने मुखपृष्ठावरती आपल्या समस्येचं नाव, कोणत्या संस्थेला किंवा विद्यालयाला आपण तो सादर करणार आहोत त्याचं नाव, संशोधकाचं नाव आणि मार्गदर्शकाचं नाव आपल्याला मुखपृष्ठावरती लिहिणं अभिप्रेत आहे. आणि त्याच पद्धतीने आपण निवड केलेल्या संस्थेच्या समस्येचं नाव हे शीर्षकामध्ये आलं पाहिजे. आणि त्यानंतर प्रस्तावनेमध्ये प्रामुख्याने संशोधनासाठी हा विषय का निवडला, त्याच्या मागची थोडक्यात पार्श्वभूमी आणि त्याची गरज याबद्दल थोडक्यात माहिती लिहावी. त्याच पद्धतीची काही उद्दिष्टे, तर या उद्दिष्टांमध्ये प्रामुख्याने संशोधन समस्येची विविध विभागांमध्ये विभागणी करून त्यानुसार उद्दिष्टे निश्चित करावीत. आणि मग संशोधनाचं गरज आणि महत्व किंवा मला गरज का पडली आणि मग ही समस्या मी का निवडली आणि ही समस्या सोडवल्यानंतर याचा उपयोग नेमका कोणाला होणार आहे या संबंधीची माहिती त्यामध्ये लिहिणं अभिप्रेत आहे. आणि मग या संशोधनामध्ये कोणकोणत्या महत्वाच्या संज्ञा आहेत, त्यांच्या कार्यात्मक व्याख्या कोणत्या आहेत, या कार्यात्मक व्याख्या त्या ठिकाणी देणं अत्यंत महत्वाचं आहे. आणि मग संशोधनाची व्याप्ती माझी किती आहे आणि त्याची मर्यादा किती आहे, मग ते एका शाळेपुरतच मर्यादित आहे किंवा नेमकं काय आहे आणि त्याची व्याप्ती आणि मर्यादा आपण स्पष्ट करणं अभिप्रेत आहे. आणि त्यासाठी मी उपलब्ध असणारे जे काही संबंधित साहित्य आहे हे संबंधित साहित्य कोणकोणतं अभ्यासलं त्याचाही उल्लेख या ठिकाणी करणं अभिप्रेत आहे. आणि मग त्यासाठी प्रामुख्याने मी संशोधनाची कोणती पद्धती वापरली तर प्रामुख्याने कृती संशोधनासाठी आपण प्रायोगिक पद्धतीचा अधिकाधिक अवलंब करतो. पण ज्या काही 3 पद्धती, या 3 पद्धतींपैकी कोणती पद्धती आपण वापरली, मग त्याचा कालावधी किती आहे, या कालावधीप्रमाणेच मग संदर्भ ग्रंथसूची त्यामध्ये देणं अभिप्रेत आहे. आणि त्यामध्ये प्रामुख्याने आराखडा तयार करण्यासाठी वाचलेली किंवा इतर संदर्भ पुस्तके किंवा ग्रंथ यांची सूची प्रामुख्याने संदर्भ सूचीमध्ये देणं अभिप्रेत आहे. मग तुमच्या संशोधनाचा आराखडा तयार झाल्यानंतर प्रामुख्याने कृती संशोधनाच्या ज्या काही पद्धती आहेत तर प्रामुख्याने कृती संशोधनासाठी आपण 3 पद्धतींचा अधिकाधिक वापर करतो. त्याच्यामध्ये पहिली जी काही ऐतिहासिक संशोधन पद्धती आहे तर भूतकाळाशी संबंधित असणाऱ्या ज्या काही समस्या आहेत या समस्या सोडवण्यासाठी प्रामुख्याने आपण विद्यार्थ्यांसाठी किंवा ऐतिहासिक संशोधन पद्धतीचा अधिकाधिक वापर आपण करत असतो. त्याच पद्धतीने वर्तमान कालखंडातील ज्या काही समस्या असतील या समस्या सोडविण्यासाठी आपण प्रामुख्याने वर्णनात्मक संशोधन पद्धतीचा आपण वापर करत असतो. आणि भविष्य काळाशी संबंधित असणाऱ्या ज्या काही समस्या आहेत तर या समस्यांचं संशोधन करण्यासाठी प्रामुख्याने आपण ही प्रायोगिक पद्धती वापरत असतो. आणि बऱ्याच वेळेला आपण प्रायोगिक पद्धतीचा अधिकाधिक वापर करत असतो. आणि मग आपल्याला या संशोधनाच्या पद्धती कोणत्या आणि तुम्ही जे काही कृती संशोधन केलं त्या कृती संशोधनामध्ये कोणत्या अध्यापन पद्धतीचा वापर केला या संदर्भामध्ये आपल्याला 3 गुणांसाठी प्रामुख्याने प्रश्न विचारला जातो. आणि बऱ्याच वेळेला तुम्हाला संशोधनाची जी काही उद्देश किंवा प्रामुख्याने कोणकोणत्या पद्धतींचा तुम्ही अवलंब केला जातो किंवा भूतकाळाशी, वर्तमान काळाशी किंवा भविष्य काळाशी संबंधित
असणाऱ्या समस्यांचं संशोधन करण्यासाठी तुम्ही कोणती पद्धती वापरतात आणि ऐतिहासिक संशोधन पद्धतीचा वापर केव्हा करता येतो किंवा बर्ग यांच्या मते कोणत्या कारणांसाठी ऐतिहासिक संशोधन केलं जातं, असं 2 किंवा 3 गुणांसाठी प्रश्न विचारला जातो. किंवा वर्णनात्मक संशोधन पद्धतीचे महत्वाचे प्रकार कोणते किंवा प्रायोगिक संशोधनाचे महत्वाचे मूलभूत घटक कोणते. आणि त्यामुळे या 3 पद्धतींचा विचार केला तर प्रामुख्याने आपल्याला जाणवणाऱ्या ज्या काही समस्या आहेत ते शिक्षण क्षेत्रामध्ये अनेकविध ज्या काही समस्या आहेत तर या समस्या एक तर अभ्यासक्रमासंबंधी असतील, विद्यार्थ्यांसंबंधी असेल किंवा अध्ययन अध्यापना संबंधीच्या समस्या असतील किंवा भौतिक सोयी सुविधांच्या संदर्भात समस्या असतील. आणि त्यामुळे प्रथमतः विद्यार्थ्यांकडून समस्यांची यादी, मग त्या अभ्यासक्रमासंबंधीच्या समस्या असतील किंवा विद्यार्थ्यांसंबंधीच्या समस्या आहेत किंवा अध्ययन अध्यापनासंबंधी किंवा भौतिक सोयी सुविधांसंबंधीच्या या समस्यांच्या बाबतीमध्ये पहिल्यांदा आपण यादी तयार करून घेणं अभिप्रेत आहे. आणि मग त्यानंतर या समस्यांची यादी किंवा पद्धती आपण ठरवल्यानंतर प्रामुख्याने पुढे आपल्याला सर्वात महत्वाचं म्हणजे आपल्याला माहिती संकलनाची जी काही साधनं आहेत तर या साधनांचा विचार करावा लागतो. आणि या साधनांमध्ये प्रामुख्याने प्रश्नावली, पदनिश्चय श्रेणी, मुलाखत आणि प्रासंगिक नोंदी यावरती आपल्याला बऱ्याच वेळेला 2 किंवा 3 गुणांसाठी दरवर्षी या 4 साधनांपैकी एक प्रश्न हमखास विचारला जातो. आणि त्यामुळे प्रश्नावली म्हणजे काय, 2 व्याख्या लिहा किंवा मुक्त प्रश्नावली किंवा बंधित प्रश्नावली म्हणजे काय 2 उदाहरणे द्या किंवा चांगल्या प्रश्नावलीची वैशिष्ट्ये लिहा किंवा प्रश्नावलीचे फायदे व मर्यादा लिहा. किंवा दुसरं जे साधन ते म्हणजे पदनिश्चय श्रेणी. मग पदनिश्चय श्रेणी म्हणजे काय किंवा पदनिश्चय श्रेणीच्या बाबतीमध्ये रिकामी जागा देखील विचारली जाते. पदनिश्चय म्हणजेच एखादा प्रसंग, घटना, गुण आणि वस्तुस्थिती, परिस्थिती यांचा दर्जा किंवा स्तर निश्चित करणे. आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला प्रामुख्याने पदनिश्चय श्रेणी म्हणजे नेमका काय आणि या पदनिश्चय श्रेणीमध्येच प्रामुख्याने व्यक्तीची गुणवैशिष्ट्य जर आपल्याला मोजायची असेल तर त्यासाठी आपण पदनिश्चय श्रेणी वापरतो. आणि या पदनिश्चय श्रेणीला लिकर्ट श्रेणी असं देखील म्हणतात. बऱ्याच वेळा लिकर्ट श्रेणी विचारलं की विद्यार्थी लगेच गोंधळून जातात. म्हणून पदनिश्चय श्रेणी म्हणजेच लिकर्ट श्रेणी आणि विद्यार्थ्यांची जी काही गुणवैशिष्ट्ये या गुणवैशिष्ट्यांचा आपल्याला मोजमाप करायचं आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने आपण 3, 5 आणि 7 बिंदूंनुसार आपण मापन करू शकतो. मग ती गुणवैशिष्ट्य आपण त्या ठिकाणी लिहिणं अभिप्रेत आहे. उदाहरणार्थ एखादा विद्यार्थी वक्तृत्व स्पर्धेमध्ये सहभागी होतो किंवा काय या संदर्भात पदनिश्चय श्रेणी तयार करा. मग पदनिश्चय श्रेणी तयार करत असताना प्रामुख्याने आपल्याला श्रेणीनुसार त्याचं स्थान जर ठरवायचं असेल तर तो वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाग घेत नाही, केवळ ऐकतो किंवा मुद्दे सांगितले तरच भाग घेतो किंवा इतरांच्या इतकाच भाग घेतो किंवा बऱ्याच वेळेस भाग घेतो किंवा सतत सहभागी होतो. या 5 गुणवैशिष्ट्यांनुसार आपल्याला एका बाजूला फक्त ही गुणवैशिष्ट्ये आणि दुसऱ्या बाजूला विद्यार्थ्यांची नावं आणि त्यासमोर फक्त त्या पदनिश्चय श्रेणीमध्ये आपल्याला फक्त बरोबरची टिक मार्क करायची. किंवा दुसऱ्या पद्धतीने कधीही भाग घेत नाही, क्वचित भाग घेतो, कधी कधी भाग घेतो, बऱ्याचदा भाग घेतो किंवा नेहमी भाग घेतो. त्यामुळे पदनिश्चय श्रेणी आपल्याला या 2 पद्धतीने आपल्याला तयार करता येते. त्याच पद्धतीने तुमच्या वर्गातील एखाद्या विद्यार्थ्याच्या गुणवैशिष्ट्यांच्या किंवा सवयींच्या संदर्भामध्ये तुम्ही पदनिश्चय श्रेणी कशी तयार कराल. उदाहरणार्थ एखाद्या विद्यार्थ्यांची किंवा वर्गाची सहलीची आवड कशी आहे, खेळांच्या स्पर्धांमध्ये किती सहभाग घेतो किंवा वक्तृत्व स्पर्धेमध्ये सहभाग किती घेतो. आणि मग गुणवैशिष्ट्यांमध्ये शाब्दिक विद्यार्थ्यांची माहिती आपण त्या ठिकाणी घेणं अभिप्रेत आहे. मग ती किमान 5 बिंदू किंवा 3 बिंदू किंवा 7 बिंदू, शक्यतो 5 बिंदू किंवा 7 बिंदूंचा विचार करून किंवा गुणवैशिष्ट्य आपण त्या ठिकाणी घेणं अभिप्रेत आहे. कधी कधी आपल्याला पदनिश्चय श्रेणीचे फायदे किंवा मर्यादा ह्या 2 गुणांसाठी प्रश्न विचारला जातो. किंवा त्यानंतर तिसरं तंत्र जे आहे ते म्हणजे मुलाखत. मग मुलाखत घेताना तुम्ही कोणती काळजी घ्याल किंवा मुलाखतीचे फायदे किंवा मर्यादा तुम्ही कशा स्पष्ट कराल. आणि त्यानंतर चौथं जे काही तंत्र आहे ते म्हणजे प्रासंगिक नोंदी. आणि या प्रासंगिक नोंदी घेताना तुम्ही कोणती काळजी घ्याल आणि प्रामुख्याने प्रासंगिक नोंदी तुम्ही कशा तयार कराल या स्वरूपाचा देखील आपल्याला प्रश्न विचारला जातो. आणि त्यामुळेच या माहिती संकलनाची जी काही साधनं आहेत या साधनांचा विचार केल्यानंतर शेवटचा जो काही घटक वेळ कमी म्हणून थोडक्यात सांगतोय, त्यानंतर कृती संशोधनाचं जे काही अहवाल लेखन आहे या अहवाल लेखनामध्ये प्रामुख्याने 3 भाग आहेत. आणि या 3 भागांमध्ये आपला पहिला जो काही भाग असतो तो आहे प्राथमिक विभाग, दुसरा जो असतो तो म्हणजे प्रमुख विभाग आणि तिसरा विभाग जो असतो तो म्हणजे अंतिम विभाग. म्हणजे प्रामुख्याने यामध्ये आपल्याला नेमकं काय अभिप्रेत आहे तर त्यासाठी
प्रकरण क्रमांक 1 जे काय आहे त्याच्यामध्ये शीर्षक जे आपण आराखड्यामध्ये विचारात घेतले ते शीर्षक आणि त्यासाठी जे काही पृष्ठ क्रमांक किंवा आपण जी काही अनुक्रमणिका तयार करणार आहोत त्यामध्ये शीर्षकापासून तर प्रामुख्याने ऋण निर्देशापर्यंत आपल्याला जे काही पृष्ठ क्रमांक द्यायचे असतात ते रोमन अंकांमध्येच देणं अभिप्रेत आहे. आणि त्यानंतर प्रकरण क्रमांक 1 पासून मग आपल्याला आंतरराष्ट्रीय जी काही संख्या चिन्ह आहेत या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हांप्रमाणे आपल्याला पेज नंबर देणं अभिप्रेत आहे. आणि त्यामुळे आपलं जे काही शीर्षक आहे या शीर्षकाचा जर विचार केला तर प्रामुख्याने जे आपली जी काही समस्या असेल या समस्याच्या बाबतीमध्ये आपलं शीर्षक विचारात घेतल्यानंतर जास्तीत जास्त प्रमाणामध्ये त्यात परत तुमचं मुखपृष्ठ आणि प्रथम पृष्ठ जे काही आहे तर मुखपृष्ठावरती प्रामुख्याने प्रकल्पाचं शीर्षक, संशोधकाचं नाव, मार्गदर्शक शिक्षकाचं नाव आणि संशोधन संस्थेचं नाव आणि संशोधनाचं वर्ष त्या ठिकाणी लिहिणं अभिप्रेत आहे. आणि प्रथम पृष्ठावरती देखील आपण मुखपृष्ठावरती येणाऱ्या प्रथम पृष्ठावर जो काही मजकूर असेल तो मजकूर जसाच्या तसा आपल्याला प्रथम पृष्ठावरती लिहिणं अभिप्रेत आहे. आणि त्यानंतर दाखला किंवा जो काही प्रतिज्ञापत्र आहे या प्रतिज्ञामध्ये प्रथम पृष्ठानंतरच्या पृष्ठावरती संशोधकाने हे संशोधन यशस्वीरित्या पूर्ण केलेलं आहे, ते दुसरं कोणत्याही ठिकाणी सादर केलेलं नाही या संबंधीचा दाखला किंवा प्रतिज्ञापत्र द्यावं लागतं. आणि त्यात सदरचं संशोधन त्याने स्वतः केलेलं आहे, दुसऱ्या ठिकाणी सादर केलेलं नाही हे स्पष्टपणे त्या ठिकाणी नमूद करावं. आणि त्यामध्ये योग्य ते संदर्भ नोंदवलेले आहेत याचा देखील त्या ठिकाणी उल्लेख करणं अभिप्रेत आहे. आणि त्यानंतरच त्याने ऋण निर्देश देखील व्यक्त करणं अभिप्रेत आहे. आणि या संशोधन कार्यामध्ये ज्या व्यक्तींचं किंवा संस्थांचं त्याला मार्गदर्शन मिळालं किंवा सहकार्य लाभलं असेल त्या सर्वांचा आदरपूर्वक उल्लेख आणि त्यांच्याविषयीचे जे काही ऋण असतील हे थोडक्यात किंवा संयमित भाषेमध्ये ते व्यक्त करणं अभिप्रेत आहे. आणि त्यानंतर प्रामुख्याने आपली जी काही अनुक्रमणिका असेल त्या अनुक्रमणिकेमध्ये तुम्हाला आता सांगितलं शीर्षक, दाखला, प्रतिज्ञापत्र आणि ऋणनिर्देश यांच्यासाठी रोमन पृष्ठ क्रमांक आपण त्या ठिकाणी द्यायचे. आणि त्यानंतर संशोधन विषयाची जी काही ओळख असेल इथून पुढे मात्र पृष्ठ क्रमांक देताना आपल्याला इंग्रजी अध्याक्षरांचा वापर करायचा आहे. मग त्याच्यामध्ये प्रकरण क्रमांक 1 जे काही संशोधन विषयाची ओळख असेल त्यामध्ये प्रास्ताविक असेल, संशोधनाची गरज असेल, समस्येचं महत्व असेल, समस्येचं विधान असेल, संशोधनातील तुमच्या ज्या काही कार्यात्मक व्याख्या असतील, संशोधनाची जी काही उद्दिष्ट असतील किंवा तुमचे काही गृहीतके किंवा ज्या काही परिकल्पना असतील आणि संशोधनाची व्याप्ती आणि मर्यादा हे प्रकरण क्रमांक 1 मध्ये घेणं अभिप्रेत आहे. त्यानंतर प्रकरण क्रमांक 2 जे आहे तर संशोधनासंबंधी तुम्ही ज्या काही साहित्याचा आढावा घेतलेला असेल तर त्या आढाव्यामध्ये प्रामुख्याने संशोधनासाठी वापरलेले जे काही संदर्भ साहित्य असेल त्या संदर्भ साहित्याचा किंवा पूर्वी झालेल्या संशोधनाचा किंवा सदरच्या संशोधनाचं जे काही वेगळंपण आहे किंवा त्याची जी काही उपयुक्तता आहे ही उपयुक्तता तुम्ही प्रकरण क्रमांक 2 मध्ये लिहिणं अभिप्रेत आहे. त्यानंतर प्रकरण क्रमांक 3 जे आहे ते म्हणजे संशोधनाची जी काही कार्यवाही आहे त्या कार्यवाहीमध्ये तुमची संशोधन पद्धती आणि तुम्ही त्यासाठी कोणकोणते अभिकल्प वापरले, तुम्ही आदर्श कसा निवडला, तुमची माहिती संकलनाची कोणकोणती साधनं आहेत त्या साधनांपैकी तुम्ही कोणत्या साधनांचा वापर केला आणि माहिती विश्लेषणासाठी तुम्ही कोणती संख्याशास्त्रीय तंत्रे वापरली, मग तुम्ही शेकडावरी वापरली, मध्यमान वापरलं, प्रमाण विचारण वापरलं, कटी परीक्षिका वापरली, त्याच पद्धतीने संशोधनाची प्रत्यक्ष कार्यवाही कशी केली. आणि त्यानंतर घटक क्रमांक किंवा प्रकरण क्रमांक जे काही 4 असेल त्या 4 मध्ये माहितीचं संकलन, विश्लेषण आणि अर्थनिर्वचन. आणि प्रामुख्याने त्यामध्ये मग माहितीचं सादरीकरण तुम्ही कसं केलं, माहितीचं विश्लेषण कसं केलं आणि माहितीचं अर्थनिर्वचन मग कोष्टकीकरणानुसार तुम्ही काय काय निष्कर्ष केलं. आणि शेवटचं जे काही प्रकरण असेल ते म्हणजे सारांश, निष्कर्ष आणि शिफारशी. त्यामध्ये प्रामुख्याने तुमचं संशोधनाचा तुम्हाला थोडक्यात सारांश असेल, तुमचे निष्कर्ष कसे आहेत ते कसे लागू होतील आणि त्यानंतर तुमच्या शिफारशी आणि या संशोधनाची इतर शिक्षकांसाठी काही उपयोगिता असेल तर ती त्या ठिकाणी लिहिणं अभिप्रेत आहे. आणि त्यानंतर प्रामुख्याने पुढील संशोधनासाठी जर काही तुम्हाला सूचना करायच्या असतील तर त्या सूचना त्या ठिकाणी लिहिणं अभिप्रेत आहे. आणि सर्वात शेवटी म्हणजे तुम्ही ग्रंथसूची आणि परिशिष्टांचा त्या ठिकाणी उल्लेख करणं अभिप्रेत आहे. आणि त्यामुळे अहवाल लिहिताना फक्त प्रामुख्याने आपण संपूर्ण जो काही अहवाल असेल हा अहवाल भूतकाळामध्ये लिहिणं अभिप्रेत आहे. आणि लेखन करत असताना आम्ही असा उल्लेख न करता प्रामुख्याने प्रकल्पकाने, संशोधकाने असा उल्लेख करणं अभिप्रेत आहे. आणि अहवाल हा सलग, सुस्पष्ट
आणि थोडक्यात लिहिलेला असावा आणि दुसऱ्या पुस्तकातून किंवा संशोधनातून घेतलेल्या साहित्याबद्दल योग्य संदर्भ द्यावा आणि संशोधनाची भाषा साधी आणि सोपी असावी, आपलं शुद्ध लेखन तपासून घ्यावं आणि मजकुराचा जो काही टाईप असेल किंवा जो काही पॉइंट असेल हा अक्षराबाबत 14 असावा आणि शीर्षकासाठी तो 16 असावा, 2 ओळीमध्ये डबल स्पेसचं अंतर द्यावं आणि टायपिंग कागदाच्या एका बाजूलाच करावं. समाज सोडताना देखील डावीकडे 2 इंच आणि उजवीकडे आणि पानाच्या वरच्या आणि खालच्या बाजूला 1 इंच आपण समाज सोडणं अभिप्रेत आहे आणि अहवालाची बांधणी करताना देखील ती मजबूत असावी आणि मुखपृष्ठ आणि मलपृष्ठ हे जाड पुठ्ठ्याचं असावं आणि छापलेला मजकूर बाइंडिंग मध्ये जाणार नाही याची दक्षता घ्यावी. आज आपण फक्त कृती संशोधन म्हणजे काय आणि या कृती संशोधनाच्या बाबतीतच आपण विचार केलाय. याच्या बाबतीमध्ये जर काही प्रश्न असतील तर ते प्रश्न विचारा. सर अजून घेतलं तर चालेल का सर? 5:05 झालेले आहेत. आपला वेळ या ठिकाणी झालेला आहे, पण प्रश्न उत्तर आपण घेऊया. माझ्या मते मी विद्यार्थ्यांना जर कोणाचे प्रश्न असतील तर आपण हँड रेज करा. 3 ते 4 विद्यार्थ्यांना आपण संधी देऊया. या विषयाच्या संदर्भात प्रश्न असतील तरी हँड रेज करा किंवा अजून तुम्हाला या कार्यक्रमाच्या अनुषंगाने काही सजेशन द्यायचं असेल, प्रश्न असतील तरी हँड रेज करा. ज्याला कुणाला बोलायचं असेल किंवा अजून काही मांडायचं असेल तर हँड रेज करा. सर आपल्याला याच्या बाबतीमध्ये पुढच्या वेळेला आपण प्रश्नपत्रिका हॅलो म्हणजे सर्व प्रश्नपत्रिका जसं शिंदे सरांनी 17ला कोणते प्रश्न, 18ला कोणते प्रश्न, उलट मी प्रश्नपत्रिकेच्या बाबतीमध्ये मी आणल्या नाही प्रश्नपत्रिका, नाही तर सर्व प्रश्नपत्रिका माझ्याकडे आहेत आणि कोणत्या घटकावरती साधारणपणे प्रश्न कसे विचारतात हे मी तर सांगितलेच आहे. पण ऑलरेडी आलेले जे प्रश्न आहे आणि आपल्याकडे त्यांच्याकडे फक्त एकच आहे, त्यांचे टॉपिक कमी असल्यामुळे निश्चित प्रश्न सांगता येतात. आपल्या बाबतीमध्ये मात्र 9 गुणांसाठी कृती संशोधन आणि नवोपक्रम देखील आहे. त्यामुळे नवोपक्रमाला जर 4 गुणांसाठी प्रश्न विचारला तर 5 गुणांसाठी फक्त कृती संशोधनावरती विचारलं जातं आणि त्यामुळे आपला पोर्शन अधिक आहे. त्यामुळे नेमकं काय विचारलं जाईल हे आपल्याला गेस करणं थोडं कठीण आहे. पण त्याच्यासाठी आपण प्रश्नपत्रिका संविधान तक्त्यानुसार तयार करू शकतो. मग उपयोजनात्मक स्वरूपाचे प्रश्न किती आहेत, ज्ञानावरती किती आहे, आकलनावरती किती आणि कौशल्यावरती किती आहेत, याच्यासाठी जर आपण एक दिवस सर्व शिक्षकांसाठी जर एकत्रित बोलवलं, आपण शिक्षकांकडून देखील या पद्धतीने प्रश्नपत्रिका तयार करून घेऊ शकतो आणि मग विद्यार्थ्यांना आपण 3-3, 4-4 प्रश्नपत्रिका देऊ शकतो. नक्कीच सर, आपण ते करणार आहोत नमुना प्रश्नपत्रिका. तर आता या ठिकाणी जर कोणाच्या विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील तर विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारावे किंवा कुणी अध्यापकाचार्यांना काही प्रश्न असतील तर ते देखील विचारू शकतात. अन्यथा आपण या कार्यक्रमाच्या समारोपाकडे वळूया. मला वाटतं प्रश्न नाहीयेत. कार्यक्रमाच्या समारोपाकडे वळूया. दोन्ही तज्ञ मार्गदर्शकांनी प्रथमतः शिंदे सर आणि नंतर पवार सर अतिशय उत्तम प्रकारे मार्गदर्शन आजच्या विषयाचं केलेले आहे. मी विभागाचे विभाग प्रमुख सन्माननीय गौतम साहेब यांना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमानिमित्त व कार्यक्रमाच्या शेवटी आभार प्रदर्शन निमित्त मार्गदर्शन करावं. सन्माननीय गौतम साहेब. सर्वांना नमस्कार. खरं तर आजच्या ह्या कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी आपल्या परिषदेचे माननीय सहसंचालक डॉक्टर विलास पाटील साहेब आवर्जून उपस्थित राहिले, वेळ काढून उपस्थित राहिले, त्याबद्दल डाएट नाशिकच्या वतीनं मी त्यांच्या हार्दिक आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आपल्या संस्थेच्या आदरणीय प्राचार्या तथा उपसंचालक भालेराव मॅडम यांनी देखील ही छान संकल्पना आपल्या सगळ्यांच्या समोर मांडली, हा छान कार्यक्रम आपल्या समोर घेऊन आलात. त्यांच्या ह्या विचारांना त्यांच्या प्रेरणेला अनुसरून हा कार्यक्रम आपण घडवत आहोत, त्याबद्दल मी त्यांचेही या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर
आजच्या ह्या उपक्रमासाठी कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या नाशिक जिल्ह्यातील सर्व अध्यापक विद्यालयांचे प्राचार्य, अध्यापकाचार्य व प्रथम वर्ष आणि द्वितीय वर्षातील बरेचसे विद्यार्थी आजच्या ह्या कार्यक्रमाला जॉईन झाले होते. झूमची आपली 300ची कॅपॅसिटी होती, तर 300 पेक्षा अधिक झूमवरती जॉईन झालेले होते आणि युट्यूबवरती सुद्धा बरेचसे विद्यार्थी आपल्याकडे जॉईन झालेले आपल्याला आढळले आहेत. तर अशा सर्व विद्यार्थ्यांचे देखील मी डाएट नाशिकच्या वतीनं आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आजचा हा पूर्ण उपक्रम ज्यांच्या मदतीशिवाय किंवा सहकार्याशिवाय पूर्ण होऊ शकला नाही अशी आमची LFEची टीम, त्यांचे सुद्धा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आजचे या कार्यक्रमाचं खूप छान सूत्रसंचलन केलं ते माझे सहकारी आदरणीय सदगीर साहेब, त्याचबरोबर उशीर मॅडम यांचे देखील मी आभार व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांचे उपसंचालिका आदरणीय भालेराव मॅडम यांच्या परवानगीने आजचा हा कार्यक्रम संपला असं मी घोषित करतो आणि सर्वांचे आभार व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. थँक्यू साहेब. धन्यवाद ऑल ऑफ यू. यानंतर पुढचं सेशन येत्या मंगळवारी होईल. त्याबाबतची यथावकाश सूचना आपणाला आपल्या विद्यालयाचे प्राचार्य आणि अध्यापकाचार्य यांच्या मार्फत मिळेल. पुन्हा एकदा सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि आपण या ठिकाणी थांबूया. थँक्यू सर. थँक्यू. उशीर मॅडम. हॅलो दामिनी मॅडम.